हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. आणि आपण दुसऱ्या अध्यायावरती आहोत. तर दुसऱ्या अध्यायाचे काही श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत. तरी मी आज थोडीशी रिव्हिजन घेऊन मग पुढे जाणार आहे. तर सुरुवातीला श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराज जे आपले जयपताका स्वामी महाराज आहेत, गुरु महाराज त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर दुसऱ्या अध्यायावरती आपण आहोत. थोडीशी उजळणी म्हणून मी इंग्लिश स्लाइड्स काही काही शेअर करीन तुम्हाला, पण नक्कीच आपण जशी आहे तशी भगवद्गीता हीच रेफर करतो आहोत आणि त्यानेच आपण पूर्ण प्रत्येक श्लोकाचं निरूपण केलं जातंय. तर ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये, पहिल्या अध्यायामध्ये आपण बघितलं की अर्जुन विषाद झालेला आहे, विषण्ण झालेला आहे आणि गांडीव खाली ठेवून दिलेला आहे. मी लढू शकत नाही, मी युद्धच करू शकत नाही, हे अर्जुनाने सांगितलेलं आहे भगवंतांना. आणि कुठेतरी मनामध्ये हीच म्हणजे सगळ्या ज्या 5 कारणं आपण बघितली की मनामध्ये करुणा दाटून आलेली आहे, दया आहे मनामध्ये, कारण निर्मळ भक्त आहे हो भगवंतांचा. त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये निर्मळता आहे आणि म्हणून ते निर्मळ प्रेम, ती करुणा मनामध्ये दाटून आलेली आहे. कुठेतरी भावना आहे की आपल्याकडून काही पाप घडेल का, आपल्याकडून आपल्या गुरूंचा जर हत्या केली गेली तर त्या गुरुहत्येचं पाप आपल्यावर असेल का, पितामहांची हत्या झाली तर ते पाप आपल्या माथी असेल. त्याच्यानंतर कुठलाही आनंद वाटत नव्हता हो. कारण हे जरी सगळं मिळालं, जरी सगळं राज्य मिळालं आणि सगळे सत्ता करायला मिळाली, तरी आपले भावंड कुठे आहेत, किंवा या सगळ्या अशा प्रकारची एक भावना मनामध्ये होती. आणि त्याचबरोबर कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण होणार होता. कारण जे कोणी राजे मारले जातील या सगळ्या युद्धामध्ये, त्यांच्या कुटुंबाचं काय, त्यांच्या वंशाचं काय पुढे, या सगळ्याची चिंता अर्जुनाला होती. आणि या सगळ्यांनी मन अतिशय सैरभैर झालेलं होतं, मन अतिशय द्विधा मनस्थितीमध्ये होतं. आणि म्हणूनच भगवंतांना अर्जुन कुठेतरी शरण जातोय, कारण असमंजस झालेला आहे. ही 5 कारणं आपण बघितलेली आहेत पहिल्या अध्यायामध्ये. आणि पुढे जाताना आपण आज 7व्या अध्यायापर्यंत, 7व्या श्लोकापर्यंत आपण आलेलो होतो की जिथे आपण भगवंतांना अर्जुन शरण गेलेला आहे. कार्पण्य दोषोपहत स्वभावा, कार्पण्य दोषोपहत स्वभावः, पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेतः, यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे, शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. एक उत्तम गुरु आणि एक उत्तम शिष्य यांचं उदाहरण म्हणजे भगवद्गीता आहे. कारण उत्तम गुरु म्हणजे भगवंत हे लाभलेले आहेत अर्जुनाला. आणि त्या उत्तम गुरूंनी फक्त एका श्लोकामध्ये पहिल्या अध्यायाच्या भगवंत बोललेले आहेत 1.25, ज्याच्यामध्ये भगवंत म्हणतात की पुढे बघ, म्हणजे सेनयोरुभयोर मध्ये. कारण स्थापिता, जेव्हा अगदी सेनेच्या मधोमध भगवंतांनी रथ स्थापन केलेला आहे, रथ ते उभा केला, तेव्हा थांब जरा, तुला दिसेल अजूनही बाकीचं, हे सगळं भगवंत सांगतायत अर्जुनाला. एवढंच वाक्य भगवंत तिथे म्हणाले, पण पूर्ण अध्यायभर भगवंतांचं कुठेही त्यांच्या तोंडी असा श्लोक नाहीये. कारण त्या उत्तम गुरुनी शिष्याचं पूर्णपणे ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या शिष्याचंही अप्रोच आता बघायचंय आपल्याला. 2.7 या श्लोकामध्ये आपण बघितलं, जो श्लोक मी आता म्हटलं की अर्जुन भगवंतांना म्हणतोय आता की मला काहीही कळेनासं झालेलं आहे, मी हे युद्ध करू का न करू, अशी माझी मनस्थिती झालेली आहे. आणि मला आता फक्त दुसरा तिसरा काहीही मार्ग दिसत नाही, मला फक्त तुम्हाला शरण जायचंय आणि मला तुम्ही निश्चित असा मार्ग, निश्चितम ब्रूहि तन्मे, स्यानिश्चितम ब्रूहि तन्मे, की तुम्ही मला असा उत्तम आणि योग्य असा मार्ग सांगा की मी काय करायला हवं. इथेच अर्जुनाने भगवंतांना आपला गुरु मानलेला आहे
आणि त्या गुरूंनी ज्ञानाला सुरुवात केलेली. आणि म्हणून आपल्याला इथे जेव्हा काही विभाजन केलेलं दिसतंय 2.1 ते 10 अर्जुनाच्या मनामध्ये जे काही अ, अर्जुन जी काही त्यांनी ऑब्झर्व केली सगळी सेना तिथे होती ती त्यानंतर ज्ञान 2.11 ते 2.30 कृष्णा बिगिन्स इन्स्ट्रक्शन ऑफ ज्ञाना ट्रान्संडेंटल नॉलेज जसं आपण 2.7 मध्ये अर्जुन भगवंतांना शरण केलेला आहे आणि मग मग प्रत्येक ज्ञानाला भगवंतांनी त्या प्रत्येक कारणाची कारण मीमांसा केलेली आहे की तुझ्या मनामध्ये करुणा आली आहे पण ती करुणा कशासाठी पाहिजे आणि तू जो विचार करतोयस तो तसा नसून कसा करायला पाहिजेस मग 2.31 ते 37 कर्म कृष्ण एंटायसेस अर्जुना टू परफॉर्म हिज ड्युटी विथ मटेरियल एन्जॉयमेंट कारण कृष्ण सांगतायत की तू असंही केलं तरीही तुला मिळणार आहे पृथ्वीवर राज्य करायला आणि तू मारला गेलास तरीही तुला स्वर्गसुख मिळणार आहे आणि म्हणूनच याप्रमाणे तू तुझी कर्तव्य तुझं तू क्षत्रिय आहेस तुझं कर्तव्य केलं पाहिजेस आणि त्यानंतर ट्रान्झिशन टू बुद्धी योगा की कृष्णा मेक्स ट्रान्झिशन फ्रॉम सकाम कर्म ऍक्शन ऑफ मटेरियल एन्जॉयमेंट टू निष्काम कर्म योगा डिटॅच्ड ऍक्शन डायरेक्टेड आत्मज्ञान आणि मग ज्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेमध्ये भगवंत अर्जुनाला सांगतायत की कशा प्रकारे तू स्वतःला विचार करण्याचे जे विचारांना तो मार्ग द्यायचा आहे तो भगवंत सांगतायत की कुठली डायरेक्शन द्यायची आहे त्या विचारांना आणि त्या विचारांचा प्रवाह कसा असला पाहिजे कारण इथे भगवंत अर्जुनाला म्हणून आपण म्हणतो ना की जे गुरु हा आध्यात्मिक गुरु आहे हो आणि त्यामुळे भौतिकता मानसिकता त्याचबरोबर ती आध्यात्मिकता महत्वाची आहे 360 अंशातून तो गुरु अँगलनी सगळ्या बाजूनी त्याचा विचार करून मग अर्जुनाला ज्ञान दिलेलं आहे मग अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं आणि म्हणूनच हा जो उत्तम आध्यात्मिक गुरु म्हणून हा ज्ञानाचा मार्ग आजमावायचा आहे पण तो कुणामार्फत भगवंतांपर्यंत पोहोचायचा आहे पण त्यासाठी जे माध्यम आहे ते गुरु आहेत हो. आध्यात्मिक गुरूंशिवाय पर्याय नाही आणि म्हणूनच गुरु तत्व मग हे गुरु तत्व आहे हो. हे गुरु कोण मानता आहात नक्कीच त्या कोण गुरु आहेत त्याला महत्व तितकंच आहे पण ते जे तत्व आहे ना ते अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याच्याशी जी प्रामाणिकता आहे ती कमिटमेंट आहे ती अत्यंत महत्वाची आहे कारण हा उत्तम आध्यात्मिक गुरुच आपल्याला त्या मार्गापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून जे दीक्षा घेणं की जे दीक्षा म्हणजे आपण जेव्हा ज्याला म्हणतात की ऍस्पिरेशन शेल्टर आणि इनिशिएशन म्हणजेच काय की प्रेरणा आश्रय आणि गुरूंकडून दीक्षा घेणं ही जी दीक्षा घेतली जाते त्या दीक्षेसाठी पहिल्यांदा तो आश्रय आणि त्यासाठी प्रेरित होणं महत्वाचं आहे जसं भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे हो आडातच नाही ते पोऱ्यात कुठून येणार आहे कारण ती श्रद्धा महत्वाची आहे हो जर मानतच नसतील कृष्णाला कृष्ण कोण आहे माहित नाही आणि कृष्णाला मानतच नाही मी नाहीये असं कोणी मग कृष्णाने सगळ्यांना स्वीकारलेलं आहे परंतु असेही हे जे काही निर्विवादवादी आणि जे काही मायावादी लोक आहेत ते मात्र कृष्णाला कधीच शरण येऊ शकत नाही मग त्यांचं काहीच होऊ शकत नाही जे आपल्याला 16व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं कारण असे जे आहेत ते कुठेतरी त्यांची जी बुद्धी आहे ती मग कुठेतरी आसुरी नराधमी अशा प्रकारची वृत्ती आहे कारण मीपणा कुठेही गेलेला नाही आणि मग तिथे आपल्याला नक्कीच जाणेल कारण माझं ते मी हे माझ्यासाठी मी माझ्यामुळे माझ्यासाठी माझं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींमुळे अत्यंत अहंकार जो खोटा अहंकार मनाला शिवलेला आहे आणि तो अहंकार कुठेतरी वाढत जातो आणि म्हणून मग अशा या ज्ञानाला भगवंतांनी सुरुवात केली तर मी हे शेअर करून थांबवते आणि आपण आपली भगवद्गीता जी आहे ती मी सुरुवात करते सगळ्यांना माझी स्क्रीन दिसतीये 1 मिनिट हो हो माताजी ओके आता मी शेअर करते ऍक्च्युली सॉरी ओके दिसतीये माझी स्क्रीन दिसतेय येस हो ओके दिसते धन्यवाद हरे कृष्ण तर आपण 7व्या श्लोकावरून पुढे जातोय जिथे 7व्या श्लोकावर आपण आता मी जो श्लोक म्हटलेला आहे 2.7 की जिथे भगवंतांना अर्जुन शरण गेलेला आहे आणि सांगतो आहे की मी आता माझ्या कर्तव्याबद्दल पूर्णपणे गोंधळून गेलेलो आहे आणि म्हणूनच माझी मनःशांती नष्ट झालेली अशा स्थितीत मला निश्चितपणे सर्वात श्रेयस्कर काय आहे त्याबद्दल मी तुम्हाला विचारित आहे मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलेलो आहे तर कृपा करून तुम्ही मला हा उपदेश करा तर याच्या पुढे जातोय आपण आज 2.8 ने सुरुवात करूया हरे कृष्ण
नहि प्रपश्यामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमावसमन्नमृद्धम् राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्. त्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हो, वाचते मी. येस, हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या योगे माझ्या इंद्रियांना शुष्क पाडणाऱ्या शोकाला नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखे सार्वभौमत्व असलेले वैभवशाली आणि प्रतिस्पर्धी नसलेले राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. तात्पर्य: धर्मतत्व आणि नीती नियमांच्या ज्ञानावर आधारित अर्जुनाने अनेक युक्तिवाद केले, परंतु असे प्रतीत होते की आपले आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या सहाय्याशिवाय तो आपली वास्तविक समस्या सोडवू शकला नाही. ज्या समस्यांमुळे त्याचे संपूर्ण अस्तित्वच शुष्क पडत होते, त्या समस्यांचे निराकरण करणे हे त्याच्या तथाकथित ज्ञानाद्वारे अशक्य आहे हे त्याने जाणले. भगवान श्रीकृष्णांसारख्या आध्यात्मिक गुरुविना आपल्या अडचणी सोडविणे त्याला अशक्यप्राय झाले. जीवनातील समस्या सोडवण्यासाठी पुस्तकी ज्ञान, विद्वत्ता, उच्च पद इत्यादी सर्व व्यर्थ आहे. केवळ श्रीकृष्णांसारखाच आध्यात्मिक गुरु या बाबतीत सहाय्य करू शकतो. म्हणून यावरून असा निष्कर्ष निघतो की जो पूर्णपणे कृष्ण भावना भावित आहे तो वास्तविकपणे आध्यात्मिक गुरु आहे, कारण तो जीवनातील समस्या सोडवू शकतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की एखाद्याचा सामाजिक दर्जा कोणताही असला तरी जर तो कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असेल तर तोच खरा आध्यात्मिक गुरु आहे. किबा विप्र किबा न्यासी शूद्र केने नय येई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु भय. एखाद्या व्यक्तीचे विप्र कंसात वैदिक ज्ञानातील विद्वान असणे, हलक्या जातीत जन्माला येणे किंवा संन्यास आश्रमात असणे हे महत्वपूर्ण नाही, परंतु जर व्यक्ती श्रीकृष्ण विज्ञानामध्ये पारंगत असेल तर ती परिपूर्ण आणि अधिकृत आध्यात्मिक गुरु होय. चैतन्य चरितामृत मध्ये 8.128. म्हणून कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्याशिवाय कोणीही प्रमाणित आध्यात्मिक गुरु बनू शकत नाही. कृष्ण मातेजी, थोडं थांबूया. बरेच संदर्भच आहेत हे काही संदर्भ दिलेले आहेत त्या संदर्भात की कशा प्रकारे आध्यात्मिक गुरुचं महत्व हे दिलेलं आहे आणि बरंच मोठं तात्पर्य आहे. तर आपण काही त्यातले मुद्दे मी चर्चेसाठी घेते. धन्यवाद माताजी. तर याप्रमाणे जेव्हा अर्जुनाने आता सांगितलं की जसं मी म्हटलं की अर्जुन प्रोकास्टिनेट करतोय, कुठेतरी युद्धच करायचं नाही हो मनामध्ये, त्याच्यामुळे मग तेन कारणाने अर्जुन कुठेतरी युद्ध नाकारतोय आणि भगवंतांनी इतकंही सांगितलेलं आहे की तू क्षत्रिय आहेस आणि तू क्षत्रिय म्हणून आपला धर्म निभावला पाहिजेस. तरी पण अर्जुनाकडून ही अपेक्षा भगवंतांना निश्चितच नव्हती, पण कुठेतरी तो मनाने इतका, कारण शेवटी आपण म्हटलं की भगवंतांची योजना आहे ती आणि भगवंतांनी अशा प्रकारे अर्जुनाची ती मनस्थिती केलेली आहे की मग कुठेतरी त्याच्या मनामध्ये ती द्विधा मनस्थिती, मन सैरभैर होणं आणि ती निर्मळता, ती कारुण्य मनातलं हे सगळं अगदी अपेक्षित आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे भगवंतांना अतिशय काय योग्य पद्धतीने शरण जाऊन की तुम्ही माझे गुरु आहात आता आणि मी तुम्हाला शरण आलोय, तर तुम्ही मला निश्चित काय ते सांगा. आणि म्हणूनच इथे आध्यात्मिक गुरुचं महत्व, जिथे चैतन्य महाप्रभू सांगतात की एखाद्याचा सामाजिक दर्जा कुठलाही असू दे, मग तो ब्राह्मण असू दे, क्षुद्र असू दे, वैश्य असू दे, क्षत्रिय असू दे किंवा तो कुठल्याही आश्रमामधला असू दे, भले तो ब्रह्मचारी आश्रमात असू दे, भले तो गृहस्थ आश्रमात असू दे, वानप्रस्थाश्रमात असू दे किंवा संन्यासाश्रमात असू दे, तो जर पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये तत्वतः, मग हे जे तात्विक कृष्ण भावना, कारण ती जी आत्मसाक्षात्काराची भावना आहे ती फक्त कृष्ण भावनेमध्येच येऊ शकते जेव्हा तुम्ही कृष्णांना पूर्णपणे जाणण्याचा प्रयत्न करता. आणि म्हणूनच मग कृष्ण भावनेच्या विज्ञानात जो पारंगत असेल
तोच खरा आध्यात्मिक गुरु आहे. कारण त्याला ते योग्य ज्ञान आहे. आपण म्हणतो ना, की एनलाइटन्स, जसं मी म्हटलं, की नॉलेज एनलाइटन्स अस, आणि हे जे नॉलेज आहे, हे जे ज्ञान आहे, परिपूर्ण पद्धतीने मिळणं आवश्यक आहे हो. कुठेतरी थातूर-मातूर आलेत आणि कुठेतरी स्वतःला बाबा म्हणतायत, कुठलं तरी काहीतरी आपण बघतो हल्ली भोंदूपणा तर इतका वाढलेला आहे, की जो उठेल तो मग भगवी वस्त्र धारण करतात आणि जे काही असेल ते मग तोंडाने सांगतात, की भले त्याला कुठला दर्जाही नसतो. आता तर आपण इतकं भयंकर काय-काय ऐकतो आहोत, की खूप खूप चाचपडून या गोष्टी बघणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणूनच इथे उत्तम आध्यात्मिक गुरुचं महत्व, की एखाद्या व्यक्तीचं मग चैतन्य महाप्रभू चैतन्य चरितामृतातही सांगतायत, "किंवा विप्र किंवा न्यासी शूद्र केने नय, येई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु होय." एखाद्याचे एखाद्या व्यक्तीचे विप्र म्हणजेच हलक्या जातीला जन्माला येणे किंवा संन्यासाश्रमात असणे हे महत्त्वपूर्ण नाही. पण ती व्यक्ती जर कृष्ण विज्ञानामध्ये पारंगत असेल, जसं आपण उदाहरण घेऊया हरिदास ठाकूरांचं, की ज्यांना नामाचारी म्हटलेले आहे चैतन्य महाप्रभूंनी त्यांच्याच काळामध्ये. परंतु जरीही कुठल्याही जाती धर्माचा असा कुठलाही भेद ठेवलेला नाहीये. कारण ते 3 लाख वेळा कृष्ण मंत्र म्हणजे जो महामंत्र आहे कृष्णाचा, तो म्हटल्याशिवाय ना ते अन्न ग्रहण करत, ना पाणी ग्रहण करत. कृपया काळजी घ्या. थोडे आवाज येतात मला. तर मी थोडं म्यूट ठेवते सगळ्यांना. तर अशा प्रकारे जे कृष्ण भावनेमध्ये परिपूर्ण आहेत आणि अशा या हरिदास ठाकूरांना ज्यांना नामाचार्य म्हटलेले आहेत भगवंत चैतन्य महाप्रभूंनी, की जे 3 लाख वेळा 3 लक्ष वेळा कृष्णाचा महामंत्र म्हटल्याशिवाय ना अन्न ग्रहण करायचे ना पाणी ग्रहण करायचे, असे हे नामाचारी. आणि असं हे जे की अतिशय म्हणजे पूर्णपणे भगवंतांना शरण गेलेले आणि पूर्णपणे भगवंतांच्याच विचारांमध्ये, की मग जे काही स्मरण करायचे ते भगवंतांचं करायचं. आणि म्हणून अशा प्रकारे हे जे काही संदर्भ आपल्याला इथे दिसतायत, त्या संदर्भावरून आपण बघतोय, की वैष्णव किंवा कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यापासून संपूर्ण वेदविद्येमध्ये तज्ञ आणि विद्वान असा ब्राह्मणही आध्यात्मिक गुरु बनण्यास लायक असू शकत नाही. पण एखादी व्यक्ती जरी हलक्या जातीत जन्माला आली, तरी ती वैष्णव किंवा कृष्ण भावना भावित असल्यास आध्यात्मिक गुरु बनण्यास योग्य आहे. बघा, की मग तुमची जी काही पदवी असेल ना, ती नाही इथे महत्वाची. जे काही तुम्ही कुठल्याही प्रकारचे असाल, जर तुम्ही ब्राह्मण असा, क्षत्रिय असा, वैश्य असा, क्षुद्र असा, ते तुमच्या कर्मानीच आहात. पण तरी ते इथे महत्त्वपूर्ण नाहीये. आणि म्हणून ब्राह्मणच फक्त आध्यात्मिक गुरु होऊ शकतो, हेही महत्त्वपूर्ण नाही आणि नॉट नेसेसरी, इट इस नॉट मॅन्डेटरी. पण एखादी व्यक्ती जरी हलक्या कुळात जन्माला आली, तरी जर ती कृष्ण भावना भावित असेल, परिपूर्ण असेल, खूप सुंदर पुढे कथा आहे त्याच्या मी सांगेन. आणि खूप छान चांभार आणि एका ब्राह्मणाची कथा आहे, की कितीही विद्या पारंगत असू दे हो, परंतु ती जी कृष्ण भावना इथे मनामध्ये असते ना, ती हृदयामध्ये ज्याच्या आहे आणि जो परिपूर्ण पद्धतीने भगवंतांना शरण गेलेला आहे, तो निश्चितच योग्य गुरु बनण्यास आध्यात्मिक गुरु बनण्यास योग्य आहे. आणि अशा प्रकारे आध्यात्मिक गुरुचं हे महत्व स्पष्ट केलेलं आहे. आर्थिक विकास, भौतिक सुखसोयींमुळे एखाद्या कौटुंबिक, मानसिक, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय मंदांधता याबद्दलचे दुःख दूर होऊ शकत नाही. असे असते तर अर्जुनाने म्हटले असते, की पृथ्वीवरील प्रतिस्पर्धींविरहित राज्य किंवा स्वर्गलोकातील देवतांसारखे सार्वभौमत्व ही माझा शोक दूर करू शकत नाही. म्हणून त्याने कृष्ण भावनेचा आश्रय घेतला. शांती व समाधान प्राप्तीचा तोच योग्य मार्ग आहे. आर्थिक प्रगती किंवा जगावरील सार्वभौमत्व याचा भौतिक प्रकृतीच्या प्रलयामुळे क्षणार्धातच विनाश होऊ शकतो. आता मनुष्य चंद्रलोकावर जाण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु उच्चतर ग्रहलोकांवर जाण्याइतपत प्रगतीचाही विनाश एकाच फटक्यानेशी होऊ शकतो. भगवद्गीताही याला पुष्टी करते, की क्षिणे पुण्ये मर्त्य लोकम विशंती. जेव्हा जेव्हा पुण्यकर्माच्या फलाचा अंत होतो, तेव्हा मनुष्याचे आनंदाच्या अत्युच्च शिखरावरून जीवनातील अत्यंत खालच्या पायरीपर्यंत पतन होते. जगातील अनेक राजकारण्यांचे याप्रमाणे अधःपतन झाले आहे. असे पतन केवळ अधिक शोकालाच कारणीभूत होते. यासाठी जर आपल्याला कायमचा शोक आवरायचा असेल, तर ज्याप्रमाणे अर्जुन हा श्रीकृष्णांचा आश्रय घेत आहे, त्याप्रमाणे आपणही श्रीकृष्णांचा आश्रय घेतला पाहिजे. म्हणूनच अर्जुनाने श्रीकृष्णांना निश्चितपणे आपल्या समस्यांचे निराकरण करण्यास सांगितले आणि तोच कृष्ण भावनामृताचा मार्ग आहे. म्हणजे कुठेही इथे भौतिक मटेरियलिस्टिक जो विचार आहे, की आधीच्या पॅराग्राफमध्ये आपण बघतो, की मटेरियलिस्टिक हे जे विचार आहेत, हे विचार कुठेतरी फक्त त्या
गोष्टींना तुम्हाला बांधून ठेवतात. परंतु ती जी किती प्रगती केली, मग जसं म्हटलं ना, की अगदी भरपूर कुठलं तरी स्टेटस मिळवलंय, भरपूर विद्वत्ता कमवली, सगळं कमवलं, पण जिथे तिथे ग्रॅटिट्यूडच नसेल, तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग आहे हो. सगळं मी अहंकारापोटी असेल, तर तिथे मग ती भावना चुकीची आहे. आणि म्हणूनच कृष्णाचा आश्रय घेणे, जे आहे ते सर्वं कृष्णार्पण, ही भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच जेव्हा पुण्यकर्माच्या फलाचा अंत होतो, तेव्हा मनुष्याचे आनंदाच्या अत्युच्च शिखरावरून जीवनातील अत्यंत खालच्या पायरीपर्यंत पतन होऊ शकतं. कारण जसं आपण म्हटलं, की स्वर्गलोक जरी प्राप्त झाला, अनेक पुण्य कमवली हो, याला दान केलं, त्याला दान केलं, पण मनामध्ये काय आहे, की मी दान करतोय, मला काहीतरी हवंय याच्यापासून. आणि म्हणून ती जी कुठेतरी मिळवायची अपेक्षा आहे हो, तिथे निष्कामपणा नाहीये, सकामता आहे सगळी. आणि म्हणूनच मग कुठेतरी ती गोष्ट काय करतीये, तर ती गोष्ट कुठेतरी अगदी स्वर्गलोक गाठता येईल हो त्यानी. पण पुन्हा तिथे पाप-पुण्याचं सगळं माप केलं जातं आणि ते जो पुण्य तिथे क्षीण झालं, तर पुन्हा मर्त्य लोकामध्ये जन्म घ्यायचाय, पुन्हा या भौतिकतेमध्ये यायचंय, पुन्हा त्या मृत्यूलोकामध्ये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रामध्ये अडकायचंय. मला 1 सेकंद द्या, मी फक्त दार 1 सेकंद. सॉरी, क्षमस्व. तर अशा प्रकारे म्हणजे हे जे पतन होणं, आपण म्हणतो ना, की देअर इज डेफिनेटली अ चान्स टू फॉल डाउन. का? कारण तुम्ही कुठेतरी त्या कर्मकांडामध्ये अडकलेला आहात. कर्मकांड कारण मला हे हवंय, मला ते फळ हवंय, मला असं हवंय, मी हे करतोय कारण मला त्याच्यापासून ते हवंय. मग कुठेतरी तो फटका म्हणजे कुठेतरी उच्च ग्रह लोकांवर जाण्याइतपत प्रगतीचाही विनाश एकाच फटक्यानिशी होऊ शकतो. कारण ती गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तिथे कुठेतरी ग्रॅटिट्यूड महत्त्वाचं आहे. हो, ती जी कृतज्ञता आहे ना, ती कृतज्ञता कुठेच नसते. कारण फक्त अहमपणा असतो, अहंभाव असतो. आणि म्हणून इथे अर्जुनाने जे केलेलं आहे, ते अत्यंत योग्य केलेलं आहे. ज्यांनी भगवंतांचा आश्रय घेतलेला आहे आणि निश्चितपणे भगवंतांना ते कारण विचारतायत. भगवंतांना निश्चित असा मार्ग विचारतोय अर्जुन. कारण कुठेतरी मन सैरभैर झालंय हो. जसं मी म्हटलं तुम्हाला, की 18 दिवसांच्या अध्यायामध्ये बऱ्याच जणांना विचारलं जातं, की मग तुम्ही काय करता अशा वेळेला? अहो, हे नॅचरल आहे हो. मग इथेच आपल्याला हा मार्ग मिळणं गरजेचं आहे. कारण कुठेतरी मनाची आपल्याला आपण या संघर्षमय अशा जीवनातून वाटचाल करतोय, प्रपंचामध्ये आहोत, अनेक अडचणींना तोंड देतोय. रोजच्या रोज अनेक गोष्टींना आपल्याला तोंड द्यायला लागतंय. बऱ्याच गोष्टींचा मार्ग काढायला लागतोय. अशा वेळेला मन सैरभैर होणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. पण या या मनाला कशाप्रकारे निश्चिंत करायचंय आणि ते निश्चिंत करणं फक्त भगवंतांवर अवलंबून आहे. आणि म्हणूनच इथे भगवंतांवर अर्जुनाने सगळं जे काही आहे तो पूर्णपणे शरण गेलाय. आत्मसमर्पण म्हणतात ना, तसं पूर्णपणे शरण जाऊन भगवंतांना विचारले, की तुम्ही मला आता सांगा, की याच्यातला मार्ग काय आहे? की मी युद्ध करू का मी युद्ध नको करू? कारण मनामध्ये सगळे द्विधा चाललेली आहे, द्वंद्व चाललेले आहेत, द्वंद्व युद्ध आहे मनामध्ये. मग त्या द्वंद्वाला कुठेतरी शांत करायचं ते फक्त भगवंत करू शकतात. आणि मग हे पुढे आज कोण सांगतंय? संजय धृतराष्ट्रांपर्यंत हीच माहिती पोहोचवते. कारण ज्याने गांडीव खाली ठेवून दिलेला आहे आणि आता तो युद्ध करायला नाकारतोय, ही गोष्ट धृतराष्ट्रापर्यंत पोहोचवली कोणी? संजयाने. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेशः परन्तपः न योत्स्य इति गोविंदं मुक्त्वा तूष्णीं बभूव. हरे कृष्णा. कोणाला अजून वाचण्याची इच्छा असेल तरी वाच. वाचू का? हो ना. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे बोलून झाल्यावर परंतप अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाले, हे गोविंद, मी युद्ध करणार नाही, आणि स्तब्ध झाला. तात्पर्य: अर्जुन युद्ध करणार नव्हता व त्याऐवजी युद्धभूमीचा त्याग करून भिक्षाटन करण्यास जाणार होता. हे समजल्यावर धृतराष्ट्राला नक्कीच आनंद झाला असला पाहिजे. पण शत्रूला मारण्या इतपत अर्जुन सक्षम आहे, परंतप म्हणजे मारण्या इतका, असे सांगून संजयाने धृतराष्ट्राची निराशा केली. थोड्या वेळापुरता जरी अर्जुन आपल्या कुटुंबावरील प्रेमामुळे व्याकुळ झाला होता, तरी तो शिष्य म्हणून परमश्रेष्ठ आध्यात्मिक गुरु श्रीकृष्ण यांना शरण गेला. यावरून असे दिसून येते की थोड्याच कालावधीत
तो कौटुंबिक आसक्तीमुळे उत्पन्न झालेल्या मिथ्या शोकातून मुक्त होईल आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाने किंवा कृष्ण भावनेने परिपूर्ण होऊन निश्चितपणे युद्ध करील. याप्रमाणे धृतराष्ट्राच्या आनंदात विरजणच पडेल, कारण श्रीकृष्णांनी अर्जुनाला ज्ञान प्रदान केल्यामुळे तो शेवटपर्यंत युद्ध करील. कृष्ण, अहो अर्जुन येतो आणि ते भगवंत येतो, त्याच्यामुळे तिथे कुठेच शंकेला कुठे स्थानच नाहीये. पण तरी ती शंका कोणाच्या मनात आहे? ती धृतराष्ट्राच्या मनात आहे, कारण मनामध्ये कपट आहे हो. कारण त्या कपटी अशा भावनेला आपल्या पुत्रापर्यंत पण पोहोचवलंय. जो दुर्योधन आहे, जो विनाशकाले विपरीत बुद्धी, आणि तीच त्या वडिलांची स्थिती असते. कारण मनामध्ये सतत असं भय असतं, मनामध्ये अतिशय असा कपटी भावनेमुळे की आता काय होणार आहे, पुढच्या क्षणी या कुरुक्षेत्रावर काय होणार आहे. कारण कुठेतरी धाकधूक असते मनामध्ये, कारण सगळं अधर्मी वातावरण आहे हो तिथे. मनामध्ये अधर्म आहे, कारण चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत. आपल्याच भावाच्या मुलांची अशी वागणूक करून कोण सुखी होणार आहे हो. तसं झालेलं आहे धृतराष्ट्राचं मन, कारण स्वतःच्या मुलांसाठी कुठेतरी स्वार्थ दडलेला आहे आणि आपल्या मुलांना हे राज्य मिळावं, पण म्हणून त्यासाठी आपल्या भावाच्या मुलांची अशी वागणूक, हे किती चुकीचं आहे. परंतु इथे ज्या संजयाला खात्री असते हो, कारण तो संजय अतिशय असा प्रामाणिक सचिव आहे धृतराष्ट्राचा, आणि म्हणूनच अर्जुन युद्ध करणार नव्हता आणि त्यांनी युद्धभूमीचा त्याग करून, हे ऐकून निश्चितच धृतराष्ट्राला कुठेतरी आनंद झाला असला पाहिजे. कारण अर्जुनासारखा एवढा उत्तम योद्धा जर तिथून निघून गेला तर बघा काय होणार आहे युद्धामध्ये. ही कल्पना करून त्या धृतराष्ट्राला आनंद होण्याची शक्यता होती. पण शत्रूला मारण्या इतपत अर्जुन नक्कीच सक्षम आहे, आणि हे सांगून संजयाने हे सांगून धृतराष्ट्राची निराशा केली. थोड्या वेळापुरता का होईना, परंतु अर्जुन कुठेतरी प्रेमाने व्याकुळ झाला होता. पण त्या सगळ्यावरचं म्हणतो ना आपण, त्या सगळ्याचं जे काही त्या चुकीच्या अशा ज्या विचारांना, कारण इथे उत्तम आध्यात्मिक गुरु तेच करतोय. कारण एखादी शिष्य बघा की त्याचा जो अँगल आहे, म्हणजे तो जो पर्स्पेक्टिव्ह आहे, त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा त्या गुरूंमुळे बदलत असतो. जसं आपण म्हणतो एखादी गुरु, आपल्याला एखादी टीचर, म्हणजे आपण जेव्हा शाळेमध्ये मुलं शिकत असतात तेव्हा, अरे असं नाहीये, या गोष्टीला तू अशा प्रकारे बघ, हे एखादी गुरुच सांगू शकतो. त्याचप्रमाणे तो गुरु त्याच गोष्टीकडे बघण्याचा अँगल बदलत असतो, आणि त्याचप्रमाणे तो दृष्टिकोन बदलणं, आणि म्हणूनच उत्तम आध्यात्मिक गुरु त्या शिष्याचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तेच भगवंतांनी अर्जुनाचं केलेलं आहे. आणि म्हणून निश्चित खात्री आहे की तो अशा कौटुंबिक आसक्तीमुळे कुठेतरी तो मिथ्या शोक त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पण जेव्हा भगवंत त्याला ज्ञानाने परिपूर्ण करतील, त्या ज्ञानाने त्या अज्ञानरूपी अशा अंधकारावर तो नाश करणार आहे, अंधकारावर तो मात करणार आहे, आणि निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाने आणि कृष्ण भावनेने परिपूर्ण होऊन तो युद्ध करणार आहे, हे मात्र निश्चित आहे. हे संजयाला खात्री होती, आणि तीच खात्री तो धृतराष्ट्रांना देतो, आणि त्यामुळे धृतराष्ट्रांची कुठेतरी निराशा झाली. तमुवाच ऋषिकेशः प्रहसन्नीव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदन्तमिदं वचः. हरे कृष्ण. हे भरतवंशजा, त्यावेळी दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभे राहून हास्य करीत श्रीकृष्ण खिन्न झालेल्या अर्जुनाला याप्रमाणे म्हणाले. तात्पर्य: ऋषिकेश आणि गुडाकेश या दोन घनिष्ठ मित्रांमध्ये संभाषण चालले होते. मित्र या नात्याने दोघेही एकाच पातळीवर होते, पण त्यांच्यापैकी एकाने स्वेच्छेने दुसऱ्याचे शिष्यत्व पत्करले. श्रीकृष्ण हसले, कारण एका मित्राने शिष्यत्व पत्करले होते. सर्वांचे अधिपती या नात्याने ते नित्य सर्वांच्या पेक्षा ज्येष्ठ आहेत. तरी सुद्धा भक्तासाठी भगवंत हे मित्र, पुत्र किंवा प्रियकर यापैकी कोणताही संबंध ठेवण्यास सदैव तयार असतात. पण जेव्हा त्यांचा गुरु म्हणून स्वीकार करण्यात आला, तेव्हा ते गुरु बनले आणि शिष्यांबरोबर त्यांनी गुरुप्रमाणेच गंभीर संभाषण केले. असे दिसते की गुरु आणि शिष्यांमधील संवाद सर्वांच्या लाभासाठी दोन्ही सैन्यांच्या मध्ये प्रकटपणे चालला होता. म्हणून भगवद्गीतेतील संवाद हा फक्त विशिष्ट व्यक्ती, समाज, जातीसाठी नसून तो सर्वांसाठी आहे, आणि त्याचे श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू दोघांनाही समान अधिकार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुंदर दिलेलं आहे हे तात्पर्य. प्रभुपादांनी अतिशय सिंपल आणि अतिशय सुलभ अशा शब्दामध्ये
याचा इतका सुंदर अर्थ त्याच्यामध्ये दिलेला आहे. ऋषिकेश आणि गुडाकेश. ऋषिकेश म्हणजे भगवंत, जे जे इंद्रियांचं नियंत्रण करतात ते ऋषिकेश. जे स्वतःच्या इंद्रियांचं त्याचबरोबर अर्जुनाच्या इंद्रियांचंही नियंत्रण करणारे आहेत ते ऋषिकेश. आणि गुडाकेश हा अर्जुन आहे, की ज्याने ज्याने झोपेवरती विजय मिळवलाय. मग ती झोप इथे कुठल्या संदर्भात आहे? तर त्याने अज्ञानावर विजय मिळवलाय. गुडाकेश. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो अज्ञानावरती विजय मिळवणार आहे तो गुडाकेश आहे. आणि अशा या ऋषिकेश आणि गुडाकेशांचा संवाद इथे संभाषण चाललेलं आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत मग तिथे जो आपण वात्सल्य रस बघतो, दास्य रस, साख्य रस, आणि भगवंत इतर कुठल्याही नात्याने त्या भक्तांच्या जवळ येऊ शकतात. पण जिथे भक्तांनी इथे भगवंतांना गुरु मानलेलं आहे, तिथे हे गंभीरपणे गुरु म्हणून बनलेले आहेत. आणि त्याप्रमाणे त्यांचं गंभीर इथे आपल्याला संभाषण दिसणार आहे. कारण गुरु शिष्यामधील संवाद हा सर्वांच्या लाभासाठी दोन्हीही सैन्याच्या मध्ये प्रकटपणे चाललेला होता. कारण कुठेही भगवंतांनी अर्जुनाला एका कॉन्फरन्स रूम मध्ये नेलं नाही हो, किंवा एखाद्या की बाजूला चल जरा कुरुक्षेत्रावरनं थोडंसं बाजूला नेऊन मग तिथे ही भगवद्गीता सांगितली असं नाही. सेनयोरू भयोर मध्ये, कारण तो रथ अगदी सेनेच्या मधोमध उभा केलेला होता हो. इकडे तिकडे कुठे नाही. आणि मग तो संघर्ष तिथे अगदी अशा ठिकाणी केला की जिथून पितामह भीष्म दिसतायत, तिथून द्रोण अगदी समोर दिसतायत, कारण भगवंत आहेत हो ते. भगवंतांनी अशा ठिकाणी ती जागा बरोबर शोधलेली आहे की त्या अर्जुनाच्या मनात संभ्रम निर्माण झालाच पाहिजे. एक सेकंद द्या मला. क्षमस्व, थोडं बेल वाजवायला वगैरे दार उघडायला लागतं. सो अशा प्रकारे जो संवाद आहे तो गंभीरपणे चाललेला आहे. आणि तिथे हा संवाद जो आहे हा हा दोन्हीही त्या गुरु शिष्यामधला संवाद आहे. तो कुणासाठीही लिमिटेड नाहीये हो. तो अगदी ना कुठली जात ना पात, भगवद्गीता ही सगळ्यांसाठी आहे. म्हणूनच हे आहे की भगवद्गीतेचं ज्ञान ना कुठल्या जाती धर्मासाठी कुणालाही मर्यादित नाहीये, की फक्त हिंदूंनीच भगवद्गीता वाचली पाहिजे असं कुठेही लिहून ठेवलेलं नाहीये. हे ज्ञान सर्वांसाठी खुलं आहे. आणि म्हणूनच इथे या श्रवण करण्याचा मित्र अथवा शत्रू या दोघांनाही तितकाच समान अधिकार आहे. कारण तिथे जे नॉलेज एनलाइटन्स म्हणतो ना, कारण ज्या मनातले नोशन्स असतात, मनातल्या ज्या काही भ्रामक कल्पना आहेत, मनातले जे काही अविचार आहेत, आणि जो जो काही आपण म्हणतो ना, की मनामध्ये बऱ्याच गोष्टी आपण आपल्या भ्रामक कल्पना असतात, त्या सगळ्याला कुठेतरी योग्य प्रकारे अँगल देऊन आणि त्याचा योग्य प्रकारे निराकरण करणं हे इथे आपल्याला जाणवतंय. म्हणून जे म्हणतात, की भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकामध्ये असा हा अर्थ दडलेला आहे आणि तुमच्या अनेक प्रापंचिक प्रश्नांना याच्यात उत्तरं मिळतायत. आणि ही अगदी खरी गोष्ट आहे. कारण तुम्हाला या बघा ना, की साधं म्हणजे संवाद जसं मी म्हटलं, की कुठे इकडे-तिकडे नेऊन नाही, तर सेनयोरू भयोरमध्ये तिथे प्रत्यक्ष संघर्षाच्या ठिकाणी जो इथे मनुष्य, आणि म्हणून अर्जुनाला कुठेतरी सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व केलंय असं म्हटलंय. कारण त्या संघर्षमय जीवनामध्ये मनुष्य या सगळ्या जसं ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः, की ज्या 6 इंद्रियासहित हा मनुष्य अतिशय झगडतोय. कारण मन आणि ही जी 5 ज्ञानेंद्रिय आहेत, किंवा तुमची ठेवलं तरी चालेल. डोळे आहेत, कान, नाक आणि जिव्हा, ही 5 इंद्रिय आणि मन या सगळ्यांनी मन झगडतोय हो मनुष्य. या पृथ्वी लोकावरती झगडतोय स्वतःच्या अस्तित्वासाठी, ॲट द सेम टाईम की तुम्ही सगळ्यांबरोबर तसा वावर, आणि या प्रापंचिक सगळ्या जबाबदाऱ्यांना पार पाडत कुठेतरी काय म्हणतो ना, या सगळ्यामधनं मार्ग आणि तोडगा काढण्यासाठी त्याला कुठेतरी जगडायला लागतं या गोष्टींसाठी. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत, की या संघर्षाच्या ठिकाणी इथे प्रत्येक या ज्ञानाचा जो काही प्रवाह वाहत वाहत चाललेला आहे, या प्रवाहाचा सर्वांनी लाभ घेणं हे निश्चितच योग्य आहे. आणि म्हणून पुढे भगवंत सांगतायत अर्जुनाला आता. इथे भगवंतांनी अर्जुनाला ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. श्री भगवान वाच अशोचानन्व शोच्यस्त्वं प्रज्ञा वादांश भाषसे गतासु न गतासूंश्च नानुशोचन्ति पंडितः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतर वाचायची इच्छा हा, असेल इतरांना असेल तर चालेल, मी थांबते.
नाही असं काही नाही, म्हणूनच कोणाला इच्छा असली तरी कोणीही वाचू शकतं. नाहीतर मिनल माताजी नक्की वाचा तुम्ही, असं काही नाही. वाचा माताजी, चालेल. वाचू? हो, हरे येस. कृष्ण. हरे कृष्ण. पुरुषोत्तम भगवान म्हणाले, पंडिताप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल शोक करीत आहेस. जे ज्ञानीजन आहेत ते जीवितांबद्दल तसेच मृतांबद्दलही शोक करीत नाहीत. तात्पर्य, भगवंतांनी तात्काळ गुरुपद स्वीकारले व आपल्या शिष्याला अप्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले की तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण तू जाणत नाहीस की जो विद्वान आहे किंवा ज्याला शरीर आणि आत्म्याचे ज्ञान आहे तो जीविताबद्दल किंवा मृतावस्थेबद्दल शोक करीत नाही. पुढील अध्यायांमध्ये सांगितल्याप्रमाणे जड व चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहित नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रकृती, आत्मा आणि परमात्मा यांच्याबद्दलचे ज्ञान हे अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि या ज्ञानाच्या अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तीचा आव आणायला नको होता. वास्तविकपणे तो विद्वान नसल्यामुळे जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल व्यर्थ शोक करीत होता. या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतके हे शरीर महत्वपूर्ण नाही हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत होत नाही. हरे कृष्ण, हरे कृष्ण. इतकं सुरेखपणे भगवंतांनी अर्जुनाला समजावलेलं आहे. मग इथे खडसावणं हा शब्द वापरलेला आहे, कारण ते गुरु आहेत. हो, भगवंत अर्जुनाचे गुरु आहेत आणि तात्काळ त्यांनी गुरुपद स्वीकारून त्या अर्जुनाला खडसावलंय की तू विचार करतोयस ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. ज्या अँगलने तू त्या गोष्टीचा विचार करतो आहेस, की तू एखाद्या विद्वानाप्रमाणे भले बोलतो आहेस, पण तू जाणत हे नाहीयेस की जो विद्वान आहे त्याला शरीर आणि आत्म्याचं ज्ञान आहे. तो जीविताबद्दल किंवा मृतावस्थेबद्दल शोक करीत नाही. मग तोच फक्त पंडित होऊ शकतो ज्याने शरीर आणि आत्म्याला निरनिराळं जाणलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला पुढील श्लोकांमध्ये ते निश्चित जाणायचं, इव्हन अध्यायांमध्ये आपल्याला जाणायचं की जड, चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकाला जाणणे. क्षेत्रज्ञ विभाग योग, खूप सुंदर अध्याय आहे 13वा अध्याय, ज्याच्यामध्ये आपण जाणणार आहोत की हा आत्मा, परमात्मा आणि त्याला जाणणं. म्हणजे हे जे शरीर आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. हो, पृथ्वी, आग, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांनी बनलेलं हे शरीर आहे आणि त्याच्याच बरोबर जी चेतना आहे ती मन, बुद्धी आणि अहंकार या 3 गोष्टींनी. म्हणजे आपलं शरीर हे जड आहे आणि आपलं हे जे चेतन शरीर आहे, ही चेतना जी आहे ती या प्रकारे आहे आणि त्या सगळ्याला जाणणारे. आणि म्हणूनच हा जो आत्मा आणि परमात्मा म्हणजे आपलं जड जड शरीर म्हणजे आणि सूक्ष्म सूक्ष्म आणि जड या 2 मधला फरक कसा जाणायचा आहे की जड शरीर हे पृथ्वी, आग, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांचे आहे. पण जे सूक्ष्म शरीर बनलेलं आहे ते सूक्ष्म शरीर जे आहे ते मन, बुद्धी आणि अहंकार या या गोष्टींनी बनलेले आहे. आपण जेव्हा 13वा अध्याय बघू तेव्हा आपल्याला याची 24 तत्व सुद्धा अजून डिटेलमध्ये ऐकायची आहेत. तर आता कुठेतरी फक्त काय म्हणतात आपण त्याला शिवतोय, थोडंसं टच करतोय की काय आहे हे ज्ञान. आणि म्हणूनच याप्रमाणे शरीर आणि आत्मा या 2 गोष्टीतला फरक आपल्याला जाणायचा आहे. म्हणून इथे दिलंय की राजकारण समाजकारणापेक्षा अध्यात्म किती महत्वाचं आहे आणि ही आध्यात्मिक ही जी प्रगती आहे ही निश्चित कुठेतरी आत्मा आणि परमात्मा याबद्दलचं ज्ञान सांगणारे आणि हे परिपूर्ण आहे. आणि अशा प्रकारे ज्याला हे ज्ञान आहे, ज्याने शरीर आणि आत्म्याला निरनिराळ्या प्रकारे जाणलेलं आहे आणि ज्या परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे तोच खरा पंडित आहे. आणि मग तो या शारीरिक भावनेशी कुठल्याही प्रकारे निगडीत राहत नाही, कारण त्याला कल्पना असते की हे शरीर आहे आणि हे शरीर नश्वर आहे, हे कधी ना कधी मातीत मिसळणार आहे. त्याचप्रमाणे हे शरीर कुठेतरी याचा नाश होणारच आहे, परंतु आत्म्या इतकं ते शरीर महत्वपूर्ण नाही, कारण हा आत्मा अविनाशी आहे. आणि याचा प्रवासच आपल्याला पुढे आता बघायचा आहे, कारण हा आत्मा अविरतपणे शरीरातून चाललाय, पण हे शरीर कसं आहे हो, ही शरीर जीर्ण होत जाते
आणि म्हणून इथे कुठेतरी शरीर, मग जी बाल्यावस्था आहे, युवा अवस्था आहे, मग पुढे जाऊन थोडी तारुण्य आणि त्याच्यानंतर वृद्धत्व आणि मग हे जीर्ण, हे शारीरिक अवस्था आहेत हो या. आणि या शरीराचा जन्म झालाय आणि तो आज ना उद्या कधीतरी नाश पावणारच आहे. हे तो पंडित मात्र पूर्णपणे जाणू शकतो. जो विद्वान म्हणतोय स्वतःला, त्याला हे ज्ञान परिपूर्ण पद्धतीने आहे. याचं पुढे जाऊन आपण अजून विश्लेषण जाणणार आहोत. नत्वेवाहं जातुनासं न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी वाचते. वाचा ज्या माता. काळी ज्या काळी मी, तू आणि हे सर्व राजे अस्तित्वात नव्हते, असा काळ कधीही नव्हता आणि भविष्य काळात आपण अस्तित्व विहीन होणार असेही नाही. तात्पर्य: वैयक्तिक कर्मानुसार आणि कर्मफलांनुसार विविध अवस्थांमध्ये असणाऱ्या असंख्य जीवांचे पालन करता पुरुषोत्तम श्री भगवान आहेत, असे कठोपनिषद आणि श्वेताश्वतर उपनिषदांमध्ये सांगण्यात आले आहे. तेच पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या पूर्णांशाद्वारे प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहेत. जे संत जन त्या भगवंतांना आत आणि बाहेर दोन्हीकडे पाहू शकतात, त्यांनाच परिपूर्ण आणि शाश्वत शांतीची प्राप्ती होते. कठोपनिषद 2.2.13. त्यो नित्यान वेदनाना एको बहुना यो विधताती कामान. माताजी वाचायचंय तुम्हाला, वाचू शकता तुम्ही. तमान तमान्मस्थम येनु पश्चान्ति धीरास्तेताश शांती शाश्वती नेतरम शामू. अर्जुनाला जे वैदिक सत्य सांगण्यात आले ते जगातील सर्व व्यक्तींनाही, विशेष करून ज्यांच्याकडे वास्तविकपणे अतिशय तोकडे ज्ञान आहे पण स्वतः विद्वान असल्याचा देखावा करतात, त्यांना सांगण्यात आले आहे. भगवान स्पष्टपणे सांगतात की ते स्वतः, अर्जुन आणि युद्धभूमीवर जमलेले राजे या सर्वांचे शाश्वत वैयक्तिक अस्तित्व असते आणि बद्ध अथवा मुक्त या दोन्ही अवस्थांमधील सर्व जीवांचे भगवंत हेच नित्य पालन करता आहेत. पुरुषोत्तम श्री भगवान हे परमपुरुष आहेत आणि भगवंतांचा नित्य सहचर अर्जुन व उपस्थित राजे हे सर्व शाश्वत जीवात्मा आहेत. भूतकाळात ते अस्तित्वात नव्हते असे नाही आणि ते शाश्वत नित्य व्यक्ती राहणार नाहीत असेही नाही. त्यांचे व्यक्तित्व भूतकाळात अस्तित्वात होतेच आणि हे व्यक्तित्व भविष्य काळातही अखंडपणे चालू राहीलच, म्हणून कोणाबद्दलही शोक करण्याचे कारण नाही. मायाव आम्ही काही याच्यातले महत्वाचे, कारण बरंच मोठं आहे तात्पर्य, तर आपण यातले मुद्दे घेऊया. कारण 2.12चं तात्पर्य मोठं आहे, तर हरकत नाही, आपण काही त्यातले मुद्दे घेऊन एक मिनिट. कारण इथे शरीर आणि आत्मा याच्यातला फरक सांगितला आणि त्यासाठी काही संदर्भ दिलेले आहेत, तर आपण इथून वाचूया. तुम्हाला वाचायचंय माताजी, वाचा. भगवद्गीतेतील शिकवणुकीपासून वाचू का? हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. भगवद्गीतेतील शिकवणूक जाणण्याचा प्रयत्न म्हणजे मधमाशीने मधाची बाटली बाहेरून चाटल्याप्रमाणेच आहे. ज्याप्रमाणे एखाद्याला मधाची बाटली उघडल्या वाचून त्यातील मधाची चव घेता येत नाही, त्याचप्रमाणे या ग्रंथातील 4थ्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवत भक्ताशिवाय इतर कोणीही भगवद्गीता जाणू शकत नाही. तसेच ज्या व्यक्ती भगवंतांच्या अस्तित्वाबद्दलच द्वेष करतात, त्यांनाही गीतेमधील रहस्याला स्पर्शही करणे शक्य नाही. म्हणून गीतेवरील मायावादी टीका ही परमसत्याबद्दल अत्यंत दिशाभूल करणारी आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी मायावादी भाष्य वाचण्यास मनाई केली आहे आणि असेही सूचित आहे की जो अशा मायावादी तत्वज्ञानाचा स्वीकार करतो तो गीतेतील वास्तविक रहस्य जाणण्यास असमर्थ ठरतो. जर स्वतंत्र व्यक्तित्व भौतिक सृष्टीशी संबंधित असते
तर भगवंतांनी गीतोपदेश करण्याची काहीच आवश्यकता नव्हती. स्वतंत्र जीव आणि भगवंत यांचे अनेकत्व ही वास्तविकता आहे आणि वर सांगितल्याप्रमाणे वेदांमध्ये याची पुष्टी करण्यात आली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुरेख असं तात्पर्य आहे पण खूप मोठं असल्यामुळे आपण काही त्यातले मुद्दे घेतले, अनेक संदर्भ याच्यात दिले जातात. तर इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की अर्जुनाने वैदिक वैदिक सत्य जाणलं पाहिजे आणि विशेष करून ज्यांच्याकडे वास्तविकपणे जे मग कुठेतरी फक्त देखावा केला जातो, जे ज्ञानाचा फक्त देखावा करता आहेत, जे खूप एक्झिबिट करतायत की आम्हाला हे माहितीये ते माहितीये, परंतु भगवान स्पष्टपणे सांगतायत की स्वतः अर्जुन आणि युद्धभूमीवर जन्मलेले राजे हे वास्तविक, हे शाश्वत वैयक्तिक अस्तित्व असते आणि बद्ध किंवा मुक्त या दोन्ही अवस्थांमधील सर्व जीवांचे भगवंत हेच नित्य पालन करत आहेत. मग इथे हे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्या 4थ्या अध्यायामध्ये आपल्याला याचं ज्ञान अजून परिपूर्ण पद्धतीने मिळणार आहे. भगवंत सांगतायत की त्या वेळेला की ज्या क्षणी की याच्या आधी भूतकाळामध्ये भगवंतही होते आणि अर्जुनही होता, की तिथे सर्वांचं अस्तित्व होतं, की या सगळ्यांचं अस्तित्व त्याही वेळेला होतं, आताही आहे आणि पुढेही ते अस्तित्वहीन राहणार नाहीये. कारण हे जे शरीर आहे ना, हे शरीर नश्वर आहे. पण या आत्म्याला निश्चित पुन्हा ती शरीर प्राप्ती मिळणार आहे आणि ती कशी मिळणार आहे तर ती तुमच्या कर्मानुसार आणि कर्मबंधनानुसार. म्हणून हा जो 84 लक्ष योनीतून जो जन्म मिळतो तो आपल्या कर्मानुसार मिळतो आणि म्हणूनच मनुष्य या सगळ्या योनीमध्ये अडकलेला राहतो. परंतु जो भगवत भक्त आहे आणि ज्याला भगवत धाम गाठायचा आहे तो निश्चित या शरीर आणि आत्म्यामधला फरक जाणतो आणि पुन्हा या भौतिकतेमध्ये त्यांना पुन्हा यायचं नसतं, म्हणून तो त्या कर्म बंधनांमध्ये अडकत नाही. आणि मग ते कसं आहे ते पुढे आपण हळूहळू हा प्रवास जाणणार आहोत. पण हा जो 84 लक्ष योनींमधून असणारा जन्म आहे आणि त्या प्रत्येक जीवामध्ये परमात्मा या रूपामध्ये भगवंत आहे. मग त्याच्यामध्ये अजून विश्लेषित करून सांगायचं तर गर्भोदकशाही विष्णू या रूपामध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंत अस्तित्वात आहे आणि प्रत्येक जीवाचे पालन करता हे भगवंत आहे. कारण ममई मांशो जीव लोके जीवभूत सनातनः, आपण भगवंतांचेच अंश आहोत, आपण आध्यात्मिकच आहोत. अध्यात्म हा आपला मूळ स्वभाव आहे, परंतु आपण कुठेतरी काय आपल्याला हे जे स्वातंत्र्य दिलेलं आहे ना, हे जी स्वातंत्र्याची एक सूट दिलेली आहे आणि त्यामुळे आपण या भौतिकतेमध्ये स्वतःला गुरफटतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी तेच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की भगवत भक्त मग कोणीही उठून भगवद्गीतेचं ज्ञान नाही घेऊ शकणार, की कोणीही थातूर-मातूर आला आहे आणि जो दादा-पुदा करून आणि कशाही पद्धतीने तुम्ही हे ज्ञान घ्यायचंय की मला भगवद्गीता वाचायची आणि मला हे ज्ञान हवंय, नाही तसं द्या. तसं नाही संबोधता येणार. कुठेतरी मनामध्ये त्या विषयीचा विश्वास हवाय, भगवंतांवरची श्रद्धा हवी आहे. आणि म्हणून तो भगवत भक्त मात्र भगवद्गीतेचं ज्ञान यथार्थपणे जाणू शकतो. म्हणून त्या त्या नामस्मरणाला, ती नामस्मरण सेवा ही जी या गोष्टींना तितकंच महात्म्य आहे. जो भगवंतांना जाणू इच्छितोय, भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय. म्हणून ज्या आधीच्या श्लोकांमध्ये दिलेलं आहे की 3 टप्प्यांवर आपण भगवंतांना जाणतो की ब्रह्म, परमात्मा आणि भगवान. मग ब्रह्म हे कुठेतरी भगवंतांपासूनचं चैतन्य आहे, भगवंतांचा प्रकाश आहे, तेही भगवंतांचं स्वरूप आहे. परंतु जे काही निराकारवादी लोक असतात की ज्यांना मान्य नाहीये की मूर्तिरूप ज्यांना मान्य नाहीये, ते कुठेतरी या फक्त शक्तीलाच भगवंत मानतात आणि या शक्तीवरच त्यांचा विश्वास असतो. मग पुढे जाऊन काही जण जे चतुर्भुज रूप आहे भगवंतांचं, ज्याच्यामध्ये भगवंतांच्या हातामध्ये मग तुम्हाला शंख, चक्र, गदा आणि कमळ दिसतंय. असं जे चतुर्भुज रूप परमात्म्याचे रूप आहे, त्या परमात्म्याच्या रूपाला भगवंत काही जण मानतायत. निश्चित या भगवंतांच्या अस्तित्वाला त्यांना मान्यता आहे आणि त्यांनी या रूपाला मान्यता दिली, जे वैकुंठामध्ये असतं भगवंतांचं. हे नारायणाचं, हे विष्णूचं रूप वैकुंठामध्ये असतं आणि त्याही पलीकडे जाऊन जो भगवत भक्त भगवंतांच्या भगवान रूपाशी निगडीत आहे, की जो भगवंतांच्या मनुष्य रूपाशी निगडीत आहे. जे भगवंतांचं रूप आपल्याला जिथे अर्जुन भगवंतांबरोबर बोलत होता, ज्या भगवंतांनी 5,500 वर्षांपूर्वी भगवद्गीता याच पृथ्वी तलावर येऊन मनुष्य रूपात येऊनच सांगितली. आणि म्हणूनच अशा या
अर्जुनाला कुठेच कन्व्हिन्स करायचं नाही, कारण अर्जुनाने भगवंतांना केव्हाच जाणलेलं आहे. जे जे परमकारण, परमपिता, परमतत्व, परम कारणांचे कारण, परमकारण आहे. परंतु ज्या ज्या ज्ञानाला, मग हे ज्ञान आपल्याला 4थ्या अध्यायामध्ये अजून भगवंत उलगडून सांगतात, की हे जे अस्तित्व आहे ना, हे अस्तित्व आत्म्याला ते शरीर निश्चितच मिळतं हो. ते कुठेही अस्तित्वहीन राहत नाही. आणि म्हणून हा 84 योनी लक्ष योनीतून मिळणारा जन्म आहे, तो तुमच्या कर्मावरती आधारित आहे. आणि म्हणूनच मग ते कर्म जे आहे ते तुम्हाला पुढे त्या जन्मांमध्ये, कारण मग कसं असतं, की कर्म आहे, मग पुढे अध्यायांमध्ये आपल्याला अजून जाणायचंय, म्हणून मी खूप खोलात जात नाहीये त्याच्यात. पण कर्म आहेत आणि कर्म करतोय त्याची फळं पण हवी आहेत. म्हणून मग त्या कर्म बंधनात अडकलं जातंय आणि म्हणून कुठेतरी मग त्या भौतिकतेमध्ये पुन्हा पुन्हा त्या कीटक मुंगींपासून मनुष्यापर्यंतचा जन्म मिळतो, जो अतिशय दुर्मिळ आहे. कारण त्या 84 लक्ष योनी जन्मांमध्ये 4 लक्ष हे मनुष्य जन्म आहे. आणि ते मिळणं हे अतिशय दुर्मिळ आहे. आणि म्हणून हा मनुष्य जन्म मिळाला आहे. म्हणून अनेक देवी देवता सुद्धा या कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी आसुसलेले आहेत. कारण या कलियुगाचा जरी, एक मिनिट हा. हा, क्षमस्व. तर या कलियुगाचा जरी हा छल, कपट आणि सगळ्या या दांभिकतेने जरी हे कलियुग भरलेलं असतं, तरी या कलियुगाचा एकच अतिशय चांगला धर्म आहे आणि एकच अतिशय चांगली बाब आहे, की जो म्हणजे आपल्याला मिळालेला हा महामंत्र, नामस्मरण. हरेर नम, हरेर नम, हरेर नम केवलम, कलौ नास्ति एव, नास्ति एव गतीर अन्यथा. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. तर नामस्मरण हा या कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणून कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी, म्हणून मनुष्य जन्म जरी मिळाला तरी आपलं हे काय म्हणतो ना, आपलं भाग्य आहे, की आपल्याला जर असा साधू संघ मिळाला, तर आपण या आध्यात्मिकतेची निश्चितच योग्य प्रकारे वाढ करू शकतो आणि त्याच मार्गावरती आपण प्रगती साधू शकतो. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलंय, की कुठेतरी या शरीर आणि आत्म्याचं जे ज्ञान आहे, ते ज्याला परिपूर्णपणे मान्य आहे, परिपूर्णपणे तो जाणतो आहे, तो निश्चितच योग्य प्रकारचा पंडित आहे. आणि म्हणून त्या मधाच्या बाटलीला चाटणं म्हणजे मध घेणं नाही. फक्त बाहेरून त्या मधाचा आस्वाद घेणं म्हणजे त्या मधाचा आस्वाद होत नाही. म्हणून त्यासाठी तो भक्त तोच त्या भगवद्गीतेचा योग्य परिपूर्णपणे ते जाणू शकतो. तुम्ही बघाल प्रभुपाद सांगतात, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा नाही, तर कमीत कमी तुम्ही 17-18 वेळा, जेव्हा 18 वेळा म्हणजे 18 अध्याय आहेत, त्या 18 वेळा जेव्हा तुम्ही भगवद्गीता परिपूर्णपणे वाचता आणि जाणण्याचा प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला कुठेतरी भगवद्गीता समजायला लागली असं मला वाटतं. मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. 4 वर्ष भगवद्गीता म्हणजे आधी सुरुवातीला तर खूप हळू-हळू, आधी डेअरिंगच नव्हतं, की खरोखर 15 वर्ष भगवद्गीता घरामध्ये आहे. पण आपण ती वाचू शकू आणि आपल्याला ती समजू शकेल इथपासनं खरोखर प्रामाणिकपणे मी तुमच्याशी शेअर करतेय. कारण ही फॅक्ट आहे. कारण इतकी सखोल आहे हो ती भगवद्गीता. आणि मग जेव्हा वर्ष, 2 वर्ष झाले आणि मग हळू तुम्ही ते श्लोक जेव्हा प्रत्येक वेळी तुम्हाला भगवद्गीता नव्याने काहीतरी उलगडून दाखवत असते. आणि म्हणून ते इतकं सोपं नाहीये. त्याच्यासाठी तुमची साधना महत्वाची आहे. त्याच्यासाठी नामस्मरण, भगवंतांची भक्ती, भगवंतांची सेवा, ह्या सगळ्या गोष्टी तितक्याच महत्वाच्या आणि तितकंच त्याचं महात्म्य आहे. म्हणून कोणी सोम्या-गोम्या येऊन नाही हो भगवद्गीता शिकवू शकणार. कोणीतरी सोम्या-गोम्या नाही भगवद्गीतेचं ज्ञान जाणू शकणार. त्यासाठी ती भगवत भक्ती करणं हा अतिशय, अतिशय काय म्हणतात ना, दॅट इज द मेन क्रायटेरिया. दॅट इज द मेन, त्याच्यासाठी तो क्रायटेरिया आहे भगवद्गीता जाणण्यासाठी. आणि जे भगवंतांचा द्वेष करीत आहेत ते मात्र हे रहस्य नक्कीच जाणू शकणार नाही. जे 18व्या अध्यायात भगवंतांनी स्वतः सांगितलेले आहे, की जे भगवंतांचा मत्सर करतायत त्यांना हे ज्ञान अजिबात शेअर करू नका. कारण जे मायावादी लोक आहेत ते फक्त त्याच्यावर टीका करतायत हो. कारण ते फक्त ते भाष्य करतायत. म्हणून प्रभुपाद सांगतात, की आयडिओलॉजीज नको, जशी आहे तशी भगवद्गीता. यथा सांग ती भगवद्गीता जशी आहे तशी, जी कृष्णांनी ब्रह्मांना सांगितली आहे, ब्रह्मांनी नारद आणि नारद मुनींपासून जी गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत आलेली आहे, ती भगवद्गीता ही योग्य भगवद्गीता आहे. तुमचे कुठेतरी आयडिओलॉजीज आणि तुम्ही केलेल्या टीका आणि तुम्ही केलेलं भाष्य ही भगवद्गीता असूच शकत नाही. ते तुम्ही केलेले तुमचे विचार आहेत. तुम्ही तुमचं
ज्ञान त्याच्यावरती सांगता आहेत, पण ती भगवद्गीता नाही. आणि म्हणूनच हे जे त्याच्यातनं जे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे, की जे आपल्याला भगवद्गीतेतून जाणता येतं, की अचिंत्य भेदाभेद म्हणजे जे एकतत्व, मग जे द्वैतवादी आहेत आणि अद्वैतवादी आहेत. मग हा जो द्वैतवाद आहे, तो द्वैतवाद कशा प्रकारे, की भगवंत आणि आपण हे अस्तित्व वेगळे आहे. पण अद्वैतवादी लोक काय आहेत, की आपणच भगवंत होऊ शकतो, ते कुठेतरी बरोबर नाही. आणि म्हणूनच हा जो द्वैतवाद आहे, की अचिंत्य भेदाभेद, की आपण भगवंतांसारखे क्वालिटेटिव्हली आहोत, पण म्हणून आपण भगवंत नाही. समुद्रातील एक थेंब सुद्धा खारटच असतो, पण म्हणून अख्खा समुद्र हा खारट असतो, त्याचं त्या थेंबामध्ये तितकं परिमाण असू शकत नाही. एक ठिणगी सुद्धा जाळू शकते आणि अख्खा जाळ सुद्धा म्हणजे अख्खा आपण म्हणतो ना, अख्खी जी आग असते ती सुद्धा भस्म करू शकते. पण म्हणून ते ठिणगी म्हणून ती आग असू शकत नाही. कारण ती परिमाणात्मक आपण भगवंतांसारखे नाही. गुणात्मक आपण भगवंतांसारखे आहोत, पण परिमाणात्मक नाही. हे जाणणं खूप महत्वाचं आहे. आणि ही जी जाणीव आहे आणि हे जे ज्ञान आहे, तेच कुठेतरी आपल्याला वास्तविकतेचं ज्ञान देतं. आणि याची वेदांमध्ये पुष्टी करण्यात आलेली आहे. मग तुम्ही जेव्हा चैतन्य चरितामृत वाचाल, भागवत वाचाल, त्यानंतर ब्रह्मसंहिता आहे, या सगळ्यांमध्ये मग पुढे जाऊन अर्जुनही भगवंतांना तेच सांगतायत, की व्यासमुनी, नारद मुनी, असित मुनी, देवल मुनी या सगळ्यांनी ज्याचा वेदामध्ये पुष्टी केलेली आहे, तेच मी तुमच्या तोंडातून आता ऐकतोय. आणि म्हणूनच इथे कुठेतरी वेदांची पुष्टी, म्हणूनच पुढे जाऊन आपण बघणार आहोत, वेदैश्च सर्वे रहमेव वेद्यो, कारण या वेदांचा अंत भगवंत आहे. भगवंतांना जाणलं नाही तर वेदांचा अभ्यास करून काय उपयोग आहे? म्हणून ह्या वेदांचा अंत, कारण वेद म्हणजेच भगवंत आहे. कारण प्रत्यक्ष भगवंत सांगतात, की वेदांमध्ये या वेदांना जे काही वेद आहेत ते भगवंत प्रत्यक्ष आहेत. म्हणून भागवतामध्ये जेव्हा याच्या पुढचा टप्पा आपण जाणतो, त्या टप्प्यामध्ये प्रत्यक्ष भगवंतांची स्तुती व्यास मुनींनी केलेली आहे. कुठेतरी खूप असमाधानी होते ते. मग त्यांना नारद मुनींनी याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मग यथासांग प्रकारे जेव्हा भागवतामध्ये जे 18,000 श्लोक आहेत, त्यामध्ये भगवंतांची स्तुती आपल्याला दिसते. भगवद्गीता ही प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं ज्ञान आहे. तर भागवतामध्ये आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांचं पूर्ण अस्तित्व आणि भगवंतांची स्तुती ऐकायला मिळते. तर आता हे ज्ञान पुढे भगवंत सांगतायत. अर्जुनाच्या ज्या मनातले जे संभ्रम आहेत ते भगवंत आता दूर करत चाललेले आहेत. कारण अर्जुन हा भगवंतांचा लाडका सखा आहे आणि भक्त आहे हो भगवंतांचा. आणि म्हणूनच या भक्ताच्या मनातच ही करुणा आहे. आणि हे जो असमंजस झालेला आहे, कारण त्यांनी शरण केलंय. भगवंत स्वतः कुठेही अपील करत नाहीत, मी तुझा गुरु होणार आहे आणि मला इतकं ज्ञान आहे. जिथे अर्जुन हे मान्य करतोय आणि आता मला तुम्ही तुमचे गुरु माना, मला तुम्ही माझे गुरु म्हणून हवे आहात, ही जेव्हा प्रार्थना अर्जुन करतोय, कुठल्याही प्रकारे लादत नाहीयेत हो अर्जुनावर भगवंत स्वतःला. कुठल्याच प्रकारे लादत नाहीये. जसं आपणही कुठली गोष्ट लादू नाही शकत. तुम्ही हे ज्ञान घेऊ शकता, तुम्ही स्वतःला कंट्रोल करू शकता, पण समोरच्याला नाही. हे खूप जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून ज्या अर्जुनाने हे जाणण्याचा प्रयत्न केलाय, त्या अर्जुनाला भगवंत हे ज्ञान पुरेपूर प्रकारे देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून पुढे जाऊन भगवंत सांगतायत अर्जुनाला, देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुह्यति. 1 सेकंद द्या मला, फक्त 1 सेकंद. देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. हरे कृष्ण. वाचू का? हम्म. हरे कृष्ण. हरे. ज्याप्रमाणे देहधारी आत्मा अविरतपणे या देहात बालपणापासून तारुण्यात आणि तारुण्यातून म्हातारपणात जात असतो, त्याचप्रमाणे मृत्यूनंतर जीवात्मा दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो. अशा स्थित्यंतरामुळे धीर मनुष्य गोंधळून जात नाही. तात्पर्य: प्रत्येक जीव हा स्वतंत्र देहधारी आत्मा असल्यामुळे तो प्रत्येक क्षणी आपले शरीर बदलत असतो. या बदलामुळे तो कधी बालकाप्रमाणे, कधी तरुणाप्रमाणे, तर कधी म्हाताऱ्याप्रमाणे दिसून येतो. असे असले तरी
तोच जीवात्मा तेथे असतो आणि त्याच्यामध्ये कोणताही बदल घडून येत नाही. अंततः हा जीवात्मा मृत्यूनंतर शरीर बदलतो आणि दुसऱ्या शरीरात स्थानांतरित होतो. जीवात्म्याला पुढच्या जन्मामध्ये आध्यात्मिक किंवा भौतिक शरीर मिळणार हे निश्चित आहे आणि यासाठीच भीष्म, द्रोण यांच्याबद्दल अतिशय आस्था असणाऱ्या अर्जुनाला त्यांच्या मृत्यूमुळे शोकाकुल होण्याचे काहीच कारण नव्हते. उलट ते वृद्ध शरीरातून नवीन शरीरात स्थानांतर करून नवतारुण्य प्राप्त करीत असल्यामुळे अर्जुनाने आनंदित व्हायला हवे होते. शरीरातील अशा बदलांमुळे एखाद्याला त्याच्या आयुष्यातील कर्मानुसार सुख किंवा दुःख प्राप्त होते. म्हणून भीष्म व द्रोण थोर व्यक्ती असल्यामुळे त्यांना नक्कीच पुढील जन्मी आध्यात्मिक देहाची प्राप्ती होणार होती किंवा निदान भौतिक जगातील श्रेष्ठ प्रतीचा उपभोग घेण्यासाठी स्वर्ग लोकाची तरी प्राप्ती होणारच होती. याप्रमाणे कोणत्याही बाबतीत शोक करण्याचे कारणच नव्हते. ज्या मनुष्याला जीवाची मूळ स्थिती परमात्मा आणि आध्यात्मिक तसेच भौतिक प्रकृतीचेही परिपूर्ण ज्ञान असते, त्या मनुष्याला धीर किंवा ज्ञानी मनुष्य असे म्हणतात. असा मनुष्य शरीराच्या स्थित्यंतरामुळे कधीच गोंधळून जात नाही. जीवात्म्याचा एकात्मवाद हा मायावादी सिद्धांत मान्य करता येत नाही, कारण जीवात्म्याचे तुकडे करता येत नाही. अशा प्रकारे जीवात्म्याचे विभाजन झाले असते तर परमात्माही विभाजनीय झाला असता. पण यामुळे परमात्मा हा अपरिवर्तनीय आहे या सिद्धांताचे उल्लंघन झाले असते. परंतु गीतेमध्ये निश्चितपणे सांगितल्याप्रमाणे परमात्म्याचे अंश नित्य अस्तित्वात असतात, कंसात सनातन, आणि त्यांना क्षर म्हटले जाते, कारण त्यांच्यामध्ये भौतिक प्रकृतीत पतन होण्याची प्रवृत्ती असते. हे अंशात्मक जीव नित्य अंशात्मकच राहतात आणि मुक्तीनंतरही ते अंशच राहतात. पण मोक्ष प्राप्तीनंतर जीवात्मा हा भगवंताबरोबर ज्ञान आणि आनंदमयी असे शाश्वत जीवन जगतो. प्रत्येक व्यक्तिगत शरीरात स्थित असलेल्या परमात्म्याला प्रतिबिंबाचा सिद्धांत लागू करता येतो. तो जीवात्म्याहून भिन्न असतो. आकाशाच्या पाण्यातील पडलेल्या मध्ये सूर्य, चंद्र आणि तारे दिसून येतात. तारकांची तुलना जीवात्म्यांशी करता येते, तर चंद्र किंवा सूर्याची तुलना परमेश्वराशी करता येते. वैयक्तिक स्वतंत्र जीवाचे प्रतिनिधित्व अर्जुनाने केले आहे, तर परमात्मा स्वतः भगवान श्रीकृष्ण 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी असे दिसून येईल की ते एकाच स्तरावर नाहीत. जर अर्जुन आणि श्रीकृष्ण एकाच पातळीवर असते आणि श्रीकृष्ण अर्जुनापेक्षा श्रेष्ठ नसते, तर त्यांच्यामधील गुरु शिष्य हा संबंध अर्थहीन ठरतो. जर दोघेही मोहित होणारे असते तर त्यांच्यातील एकाने शिष्य आणि दुसऱ्याने गुरु बनण्याची काहीच आवश्यकता नव्हती. असा उपदेश निरुपयोगीच ठरला असता, कारण मायेच्या तावडीत कोणीच प्रमाणित गुरु बनू शकत नाही. अशा परिस्थितीत मान्य केले पाहिजे की श्रीकृष्ण हे भगवान आहेत आणि मायेने मोहित झालेला जीवात्मा अर्जुन याच्यापेक्षा ते श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण, हरे कृष्ण. सुंदर असं तात्पर्य आपल्याला सांगतंय. देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तीत धीरच तत्र न मुह्यति. हे जर हा जो देह आहे तर या देहातून या आत्म्याचा अविरत असा प्रवास चालू आहे, जो बालपणापासून तारुण्यापासून वृद्धावस्थेपर्यंत हा अविरत चालू असतो. जर आपण या शरीरामध्ये बदल होत असतो, पण तो आत्मा हा अविरत आहे. आत्म्यामध्ये कुठलाच बदल होत नसतो. हा आत्मा किती आहे माहिती? हा आत्मा अतिशय सूक्ष्म आहे, जो आपल्या डोळ्यांनाही दिसू शकत नाही. तो केसाच्या टोक्याच्या एकाच 10,000 भागा इतका इतका तो सूक्ष्म आहे आणि तो आपल्या
साध्या डोळ्यांनी निश्चितच आपल्याला दिसू शकत नाही. आणि म्हणूनच हा जो आत्मा आहे, हा आत्मा अविरतपणे सतत या शरीरातून प्रवास करत असतो. जर आपण म्हटलं, की या आत्म्याला मग जर ते शरीर 2 महिन्याचं झालेलं असेल, तर पुन्हा ते शरीर आपण पुन्हा पहिल्या दिवसावर आणू शकतो का? नाही. कारण त्या शरीरामध्ये बदल होत असतात. त्या आत्म्या मात्र तो आत्मा अविरतपणे त्या फक्त त्या शरीरातून वाटचाल करत असतो. आणि म्हणूनच जेव्हा तो देह जेव्हा जीर्ण होतो, वार्धक्य संपतं आणि जेव्हा तो जीर्ण देह तो आत्मा टाकतो आणि त्याला दुसरं शरीर धारण करायचं असतं, कारण ते शरीर जीर्ण झालेलं असतं आणि म्हणून ते जीर्ण शरीर टाकून त्याला नवीन शरीर धारण करायचं असतं. आणि म्हणूनच इथे दृष्टिकोन सांगताना भगवंत अर्जुनाला सांगतायत, की भीष्म, द्रोण हे जाणार नाहीयेत कुठेच, कारण त्यांना निश्चितच आध्यात्मिक असा जन्म मिळणार आहे आणि त्यांना नवीन आत्मा, नवीन शरीर त्यांना प्राप्त होणार आहे. तर तू अविचार करतो आहेस आणि तू कुठल्या गोष्टीचा शोक करतो आहेस. तू जर अशा शरीर आणि आत्म्यामधला फरक जाणला नाहीस, तर अशी व्यक्ती धीर असू शकत नाही. मग तो कुठेतरी फक्त त्या बॉडीली कन्सेप्शन्स आणि त्या शारीरिक घडामोडींनाच कुठेतरी जाण्याचा प्रयत्न करतोय. मग तो विद्वान असू शकत नाही. आणि म्हणूनच धीर मनुष्य ज्यांनी हा भौतिक आणि आध्यात्मिक, मग पुढे जाऊन आपल्याला 4थ्या अध्यायामध्ये भगवंत सांगतायत, की कशा प्रकारे तूही त्यावेळेला उपस्थित होतास, ज्यावेळेला विवस्वानांना भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे सत्ययुगामध्ये, तेव्हा तूही अस्तित्वात होतास, परंतु तुला हे आठवत नाही. कारण मायेने मोहित कोण झालाय? अर्जुन झालाय. आणि ही जी माया आहे ना, ही माया 2 प्रकारची आहे बघा, योग माया आणि मोह माया. आणि ही माया ही भगवंतांचंच क्रिएशन आहे. ती तितकीच स्ट्रॉंग आहे आणि म्हणूनच आपण म्हणतोय, आपण जेव्हा आध्यात्मिक आपला स्वभाव विसरतो, तेव्हा आपण मायेमध्ये गुरफटतो. आणि म्हणूनच कुठेतरी मग ते जे लोभ, मोह, मद, मोह, मत्सर हे जे सगळे षड्रिपू असतात, त्यांनी आपण ग्रासले जातो आणि कुठेतरी फक्त त्या मायेने आपण ओढले जातो. ती माया लगेच आपल्यावरती पलक झपटते. म्हणजे म्हणतो ना, की थोड्याशा जरी क्षणासाठी आपल्याला कृष्णाचा विसर पडला, तर आपण बघतो, की आपण त्या मायेमध्ये गुरफटत जातो. आपण त्या भौतिकतेमध्ये कुठेतरी गुरफटत जातो. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी आपल्याला हे जाणणं आवश्यक आहे, की शरीर आणि आत्मा हे भिन्न आहेत आणि भगवंत आणि जीव हे कशा प्रकारे, परमात्मा आणि जीवात्मा याच्यातलाही फरक आपल्याला जाणायचा आहे, जो पुढे जाऊन अजून आपल्याला निश्चितच विश्लेषित होईल. पण इथे आपल्याला जाणायचंय, की भगवंत हे अच्युत आहेत आणि जीवात्मा हा च्युत, म्हणजे कुठेतरी भौतिकतेमध्ये आहेत. भगवंत हे आध्यात्मिक आहेत. त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. परंतु आपला जीवात्म्याचा शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. जीव जो आहे, हा जीव जो मी म्हटलं 84 लक्ष योनीतून जो सतत फिरतोय, या प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये भगवंतांचं अस्तित्व कायम आहे. आणि म्हणूनच आपण या परमात्म्याचेच अंश आहोत. परंतु जर कुठेतरी हे आध्यात्मिक ज्ञान जर आपण ग्रहण नाही केलं, तर त्या मायेमध्ये आपण गुरफटलो जातो. आणि मग कुठेतरी आपल्याला जे 3 गुण आहेत, जे सत्व, रज आणि तमो या गुणांच्या प्रभावाखाली आपण जगत असतो. पण या मायेमुळे कसं होतं, की रजो आणि तमो गुण, ज्याच्याबद्दल आपण 14व्या अध्यायातही पुढे जाणणार आहोत, त्याच्या खूप खोलात मी आता जात नाही. पण मुख्य सांगण्याचा उद्देश असा आहे, की इथे कुठेतरी भौतिकता आणि आध्यात्मिकता याच्यातला हा फरक जाणलेला आहे. आणि म्हणूनच हा मोहाने जो मोहित झालेला आहे, तो अर्जुन आहे. पण भगवंत जर अर्जुनासारखेच असते, तर तिथे कुठे गुरु शिष्याचं नातच नसतं हो. शिष्याने गुरुला गुरु मानलंच नसतं आणि तिथे कुठेतरी आत्मा, परमात्मा याच्यातला फरकच दिसला नसता. आणि म्हणून भगवंत जे आहेत ते अतिशय श्रेष्ठ, हे अर्जुनापेक्षा श्रेष्ठ कसे आहेत, हे इथे त्याच प्रकारे सांगितलेलं आहे. मग जिथे आपण अजून भौतिक आणि आध्यात्मिकतेमधला फरक हा अजून आपल्याला पुढच्याही काही श्लोकांमध्ये आणि अध्यायांमध्ये निश्चितच पाहायला मिळणार आहे. मात्रा स्पर्शा सुकौंतेय शीतोष्ण सुख दुःखदः आगमापायिनो नित्यास्तांस्तितिक्ष्व तांस्तितिक्ष्व भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत, ती हिवाळा व उन्हाळा
यांच्या येण्या जाण्याप्रमाणेच आहेत. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. तात्पर्य: योग्य कर्तव्य पालनासाठी एखाद्याने अनित्य असणाऱ्या सुखदुःखांची उत्पत्ती व विनाश सहन करण्यास शिकलेच पाहिजे. वेदाज्ञेप्रमाणे एखाद्याने माघ कंसात जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यातही भल्या पहाटे स्नान करणे आवश्यक आहे. त्यावेळी अतिशय थंडी असते, तरीही जे धार्मिक तत्वांचे पालन करतात ते अशा वेळी स्नान करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. त्याचप्रमाणे मे जून महिन्यातील कडक उन्हाळ्यातही स्त्री ही स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यास मागे पुढे पाहत नाही. प्रतिकूल हवामानातही मनुष्याने आपले कर्तव्य पालन केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे युद्ध करणे हे क्षत्रियांचे धार्मिक तत्व आहे आणि जरी एखाद्या क्षत्रियाला आपला मित्र किंवा नातेवाईक यांच्याबरोबर युद्ध करावे लागले, तरी त्याने त्याच्या नियतकर्मापासून ढळू नये. ज्ञानस्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी एखाद्याने नियत विधी विधानाचे पालन करणे आवश्यक आहे. कारण केवळ ज्ञान आणि भक्तीद्वारेच मनुष्य मायेच्या तावडीतून स्वतःला मुक्त करू शकतो. अर्जुनाला ज्या 2 नावांनी या ठिकाणी संबोधण्यात आले आहे, ते सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याला कौंतेय नावाने संबोधण्यात त्याच्या आईच्या बाजूकडील थोर रक्ताच्या नातेवाईकांचा बोध होतो आणि भारत या नावाने संबोधण्यामुळे त्याच्या पित्याकडील असणाऱ्या महानतेचा बोध होतो. दोन्ही बाजूंनी त्याचा वारसा थोर होता. थोर वारशामुळे योग्य कर्तव्य पालनाची जबाबदारी वाढते. म्हणून अर्जुन युद्ध करण्याचे टाळू शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय. मग इथे कौंतेय आणि भारत जसं शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये आपल्याला दिलेलं आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला म्हटलंय की कौंतेय आणि भारत अशा 2 नावांनी इथे संबोधलेलं आहे अर्जुनाला, की जिथे कौंतेय म्हणजे कृष्णाची आत्या, कारण कृष्णाची बहीण, अर्जुनाला कुठेतरी तो अर्जुन आणि श्रीकृष्णामधलं ते नातं आहे आणि म्हणूनच कुंतीच्या बाजूने जो कुंतीचा पुत्र आहे तो कौंतेय आणि भारत त्याच्या वडिलांपासून जे काही त्याचं जे काही त्याच्यामध्ये आलेलं आहे, जे शौर्य आलेलं आहे त्यानुसार त्याला संबोधलेलं आहे आणि म्हणूनच इथे आईकडील रक्ताच्या नात्याप्रमाणे त्याचप्रमाणे पित्याकडील महानतेचा जो बोध होतो, ज्या पांडुपुत्राचं, ज्या पांडू राजाचं आणि मग जसा त्याचा पुढे त्याचा की भीष्म पितामह हे थोर आणि मग त्यांचे वडील हे भारत, म्हणजे अशा प्रकारे हे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे ज्या वंश परंपरेतून अर्जुनाकडे हे सगळं आलेलं आहे, जे आपण आधी महाभारतामध्ये सुद्धा हे दिसलेलं आहे की मग कशा प्रकारे गंगेपासून भीष्म पितामह झालेले आहेत, मग पुढचं आणि मग त्यांनी भीष्म प्रतिज्ञा घेतलेली आहे, पण पुढे जाऊन मग कशा प्रकारे म्हणजे आपण हे आधीच्याही काही टप्प्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय तो वंश आपण पुढे जाऊन पुन्हा बघू शकतो. तर आता सांगण्याचा मी खूप त्या खोलात जात नाही, परंतु इथे हा वारसा म्हणजे हा वारसा दोन्हीकडून थोर होता, की पित्याकडूनही तितकाच थोर होता, त्याप्रमाणे मातेकडूनही थोर होता आणि अशा या थोर अर्जुनाला इथे संबोधलेलं आहे आणि या अर्जुनाने कुठेतरी छोट्याशा गोष्टींनी गोंधळून जाऊ नये हे भगवंत सांगतायत, कारण तो एक क्षत्रिय आहे आणि या क्षत्रियाचा धर्म आहे की त्याने इथे युद्ध केलं पाहिजे. जसं इथे भगवंतांनी सांगितलंय की जरी शीतोष्ण सुख दुःख राहा, मग हे जे सुख आणि दुःख हे कशासारखी आहेत तर उन्हाळ्या पावसाळ्या हिवाळ्यासारखी येतो ही, आणि ती सोसण्याचं हे जे ही जी सहनशीलता आहे ती मनामध्ये, ती स्वतःमध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे जसं आपण म्हणतो आहोत की शरीर आणि आत्मा, कारण मग जर त्या शरीर आणि आत्म्यामधला फरक जाणला तर त्या शारीरिक गोष्टींशी जे निगडीत आहे त्या गोष्टींशी जास्त काही वाटणारच नाही हो त्याचं, कारण शरीराला कुठेतरी थंडी वाजते, शरीर भिजतंय कुठेतरी, जर त्या भावनाच कुठेतरी बदलण्याचा प्रयत्न केला आणि ती आध्यात्मिकता स्वतःमध्ये कुठेतरी उदयास आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच हे शक्य आहे. आणि म्हणूनच इथे अर्जुनाला भगवंतांनी अशा प्रकारे संबोधलेलं आहे आणि त्याच्यामधील शौर्याचा उल्लेख केलेला आहे. त्याप्रमाणे त्या क्षत्रियाने आपला धर्म बजावणं हे निश्चितच योग्य आहे हे भगवंत अर्जुनाला सांगतायत. यम हि न व्यथयतेन्ते
पुरुषं पुरुषर्षभ शर्षभ सॉरी यं हि न व्यथयत्येन्ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःखः सुखं धीरं सो अमृततत्त्वाय कल्पते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे पुरुष श्रेष्ठा अर्जुना, जो मनुष्य सुख आणि दुःख यांनी विचलित होत नाही आणि दोन्ही अवस्थांमध्ये स्थिर असतो, तो मोक्ष प्राप्तीसाठी निश्चितपणे योग्य आहे. तात्पर्य: आध्यात्मिक साक्षात्कारामधील उच्चतर अवस्थेची प्राप्ती करण्याच्या निश्चयात जो दृढ आहे आणि सुखदुःखांचे आघात जो समभावाने सहन करतो, तो खचितच मोक्ष प्राप्तीस प्राप्त आहे. वर्णाश्रम संस्थेमध्ये जी चौथी अवस्था संन्यासाश्रम आहे, ती अत्यंत खडतर अवस्था आहे. पण जो आपले जीवन परिपूर्ण करण्याबद्दल प्रामाणिक आहे, तो सर्व अडचणींना न जुमानता संन्यासाश्रम स्वीकारतो. कौटुंबिक नाते तोडल्यामुळे आणि पत्नी व मुले बाळे यांच्या संपर्काचा त्याग करण्यामुळे साधारणपणे अडचणी उद्भवतात. परंतु जर कोणी अशा अडचणी सहन करण्यास समर्थ असेल तर निश्चितपणे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात तो पूर्णत्व प्राप्त करतो. त्याचप्रमाणे जरी आपल्या कुटुंबियांशी किंवा प्रियजनांशी लढणे कठीण असले तरी अर्जुनाने आपल्या क्षत्रिय धर्माच्या कर्तव्य पालनात चिकाटीने प्रयत्न करणे आवश्यक आहे, असा त्याला उपदेश देण्यात आला आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी वयाच्या 24व्या वर्षीच संन्यास ग्रहण केला आणि त्यांच्यावर अवलंबून असणारी त्यांची तरुण पत्नी आणि वृद्ध माता यांची देखभाल करण्यास कोणीच नव्हते. तरी सुद्धा उच्चतर हेतू प्रित्यर्थ त्यांनी संन्यास घेतला व ते आपल्या श्रेष्ठ अशा कर्तव्य पालनात दृढ होते. भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त करण्याचा तोच एकमेव मार्ग आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ही जी समाधीस्थ अवस्था, जेव्हा आपण अष्टांग योग बघू तेव्हा ती जी समाधीस्थ अवस्था की भगवंतांशी जोडलं जाणं आणि त्या प्रकारे ती स्वतःची धारणा बनवणं. मग जेव्हा आपण यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा समाधी या सगळ्या अंगांना जाणणार आहोत, तेव्हा निश्चितच ती आत्मसमाधी म्हणजे त्या भक्तीच्या टप्प्यावरनं सुद्धा आपण भगवंतांशी जसं जोडलं जातो तसं या अष्टांग योगातून आहे. पण हा योग साधणं या भौतिक गोष्टींमध्ये, या भौतिकतेमध्ये सध्या निश्चितच ते शक्य नाहीये. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की ही अवस्था म्हणजे आत्मसाक्षात्काराची, की आत्मिकता म्हणजे कुठेतरी आत्म्याला जाणणं आणि शारीरिक गोष्टींना तितकं महत्व न देता आत्मसाक्षात्काराच्या भावनेवर जो दृढ करायचा असतो, तो निश्चितच मोक्ष मिळवण्यासाठी पात्र आहे. कारण त्याने स्वतःला त्याप्रमाणे बनवलेलं असतं. मग संन्यास घेणं आपण म्हणू की आता कुठल्याही आश्रमात, मग ब्रह्मचर्य आश्रम असो, संन्यास आश्रम असो, म्हणजे ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम, हे 4 आश्रम आहेत. मग इथे आपण जेव्हा इस्कॉन बद्दल जेव्हा बोलतो, तर हे जे संन्यासी असतात, हे संन्यास घेणं पण इतकं सोपं नाहीये. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या टाळायच्या आहेत. म्हणजे अर्जुनाने उद्या सांगितलं की मला युद्ध नाही करायचंय आणि मला जंगलामध्ये जाऊन संन्यास घ्यायचा आणि मला तिथे जाऊन मेडिटेशन करायचंय आणि मला तिथे जाऊन ध्यान करायचंय, तर हे चुकीचं आहे. इथे भगवंत तेच सांगतायत. कारण तो अर्जुन आहे आणि त्याचा धर्म हा क्षत्रियाचा धर्म आहे. त्याने उद्या जर भिक्षा मागायला सुरुवात केली आणि तो जर दारोदारी जाऊन भिक्षा मागायला लागला आणि त्याने जर एखाद्याने भिक्षा दिली नाही तर तो तलवार काढेल हो, कारण त्याचा धर्म हा क्षत्रिय धर्म आहे. म्हणून इथे हा क्षत्रिय धर्म अत्यंत महत्वाचा आहे आणि त्याचंच महत्व भगवंत सांगण्याचा प्रयत्न. आणि म्हणून माताजी एक हा एक बोला शंका आहे, विचारू का? बोला बोला. ज्याप्रमाणे अर्जुनाचा क्षत्रिय धर्म होता, म्हणजे त्याने युद्ध करणे हे भाग होतं, त्याचप्रमाणे आता हे चैतन्य म्हणजे आता आता शेवटच्या पॅराग्राफ मध्ये सांगितलंय श्री चैतन्य महाप्रभू, हे तर त्यांचं म्हणजे तरुण वयामध्ये त्यांचं मातेचं मातेचं सेवा करणे, पत्नीला चांगलं प्रोटेक्शन देणे, हेच त्यांचं कर्तव्य होतं ना खरं तर पहिल्यांदा. होतं माताजी, पण इथे कुठेतरी कसं आहे की ते चैतन्य महाप्रभू होते आणि उच्चतर, म्हणून हा जो शब्द वापरलाय उच्चतर हेतू प्रित्यर्थ, कारण त्यांचा जन्मच त्याच्यासाठी झालेला माताजी.
कारण कसं होतं, की आज फक्त आपल्यापुरतं न हे करता, की अखंड म्हणजे जे 500 वर्षापूर्वी जो जो ज्यांनी मंत्र या कलियुगामध्ये आणलेला आहे, अशा या पूर्ण युगासाठी ते महत्त्वाचे होते. कारण ते प्रत्यक्ष भगवंतांचा अंश होते आणि म्हणूनच ती जाणीव होऊन म्हणूनच त्यांच्या आई-वडिलांच्या पोटी आपण चैतन्य महाप्रभूंचं मी चरित्र नक्की सांगेन, जेवढं मला जे माहिती आहे आणि त्यांचा जो जन्म झालेला आहे. म्हणून इथे हा जो शब्द वापरला आहे, अगदी बरोबर आहे. आता आपल्या श्रीला प्रभुपादांनी सुद्धा संन्यास घेतला कधी, की ज्यावेळेला त्यांच्या पत्नी, मुलं ते सुद्धा गृहस्थाश्रमामधून गेलेले आहेत. पण त्यांच्या गुरुच्या आज्ञेवरून त्यांनी नंतर संन्यास घेऊन हेतुप्रित्यर्थ कारण आज जो युगासाठी हा युगाचा धर्म माताजी हे चैतन्य महाप्रभू हे युगाचे युगपुरुष आहेत. आणि म्हणूनच असे हे जे प्रत्यक्ष भगवंत त्यांनी त्या हेतुप्रित्यर्थ ते केलेलं आहे. मग ते हं. खूप एक्सेप्शनल गोष्ट आहे. म्हणजे त्याचा कुठल्याही भौतिकतेशी तुलना करणं खूप अयोग्य ठरेल आणि म्हणून इथे त्यांनी अख्ख्या युगाचं उद्धार केलेला आहे आणि म्हणून या उद्धारासाठीच त्यांचा जन्म झालेला होता. की त्या हो. युगामध्ये त्यांचा जन्म तेवढ्यासाठीच झालेला होता. आपण बघू हं. आपण म्हणतो बघा, तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे माताजी आपल्याकडे, की हो. तुकाराम महाराजांनी सुद्धा विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल आणि मग अगदी म्हणजे ती आवडीबाई तिला काही माहिती नव्हतं, इतकी ती निरागस होती, की वैकुंठामधनं विमान न्यायला आलं, तरीही तिला माहिती नव्हतं, की आपले पती निघालेत आता हां. वैकुंठाला. म्हणजे इतका हा भाबडेपणा पण इथे तुकाराम महाराजांचा जन्मही त्यासाठीच झालेला, की म्हणजे जे काही आपण म्हणतो, की हे जे थोर पुरुष आणि हे जे युगपुरुष आहेत, की त्यांचा हां. जन्मच तेवढ्यासाठी झालेला असतो. मग आपण म्हणूनच ही महत्वाची गोष्ट आहे, की उद्या जर उठून जसं अर्जुनाने म्हटलंय, की मला ह्या कारणासाठी संन्यास घ्यायचा आहे, तर ते कारण अयोग्य आहे, की त्याला हं. कुठेतरी तो पळतोय, त्याच्या कर्तव्यापासून पळतोय, तसं नाही करू शकत. इव्हन इस्कॉनमध्ये संन्यास घ्यायचा असेल, तरी तुमच्या कुटुंबाशी त्यांना पूर्णपणे तुमच्या कुटुंबाची परवानगी लागते. त्याशिवाय तुम्ही संन्यास घेऊ शकत नाही. आणि हं. त्याला कुठलंही अयोग्य कारण चालत, की तुम्हाला कंटाळा आला या सगळ्याचा आणि आता मला या भौतिकतेचा, मला या सगळ्या टेन्शन्सचा आणि स्ट्रेसचा म्हणून तुम्ही उठून संन्यास नाही घेऊ शकत. हं. त्याला काहीतरी आध्यात्मिक बेस आहे आणि त्याप्रमाणे इस्कॉनमध्ये सुद्धा जे आपल्याला संन्यासी दिसतात किंवा ज्या अ, अ, कोणी गृहस्थाश्रमातनं सुद्धा संन्यासाश्रमातनं असो, ब्रह्मचर्य आश्रमातनं असो, की ते ते भगवत भक्तीमध्ये असतात. परंतु म्हणूनच इथे सांगितलेलं आहे श्रीला प्रभुपादांनी, की कुठल्याही प्रकारचा वर्ण असू दे, कुठल्याही प्रकारचा धर्म भगवंतांनी ही वर्णाश्रम पद्धती म्हणूनच केलेली आहे, की जो तो भगवंतांशी जोडला जाऊ शकतो. म्हणून तुम्हाला त्यासाठी तुमचं सगळं नाते, संबंध तोडून काहीही करायची गरज नाहीये. आणि ती जर भावना तुमची अशी असेल, की मला आता कंटाळा आलेला आहे सगळ्याचा आणि म्हणून मला संन्यास घ्यायचा आहे, ही गोष्ट अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तिथेच भगवंत इथे अर्जुनालाही तेच समजावतात, की तू असा उठून संन्यास घेऊन जंगलामध्ये जाऊन करू शकत नाहीस. तुझा धर्म क्षत्रियाचा धर्म आहे आणि तुझा पळपुटेपणा म्हणून पुढे जाऊन आपल्याला पुढच्या श्लोकांमध्येही दिसेल, की हा जो पळपुटेपणा आहे ना, हा तुझा अत्यंत मोठी चूक असेल आणि असा अपमान, की तुला मरणापेक्षा सुद्धा अपमान कारण तुझा शत्रू सुद्धा तुझं काय म्हणतात ना, हेट करेल. तुझ्यावरती शत्रू सुद्धा तुझं हे करणार नाही, स्तुती करणार नाही. कारण की तू काय म्हणतात ना त्याला, की चांगल्या प्रकारे की याच्या मनामध्ये करुणा आहे म्हणून याने संन्यास घेतला आणि हा युद्धातून निघून गेला. तर तुझा शत्रू सुद्धा तुझी स्तुती करणार नाही. तो तुझा शत्रू तुला निश्चितच तुझ्यावर टीका करेल आणि तुझ्याबद्दलचं चुकीचंच त्यांच्यामध्ये हे असेल आणि म्हणूनच तू कुठल्याही प्रकारे हे युद्धक्षेत्र जाऊन पळून जाऊ शकत नाहीस. तुझे शत्रू ही तुझी निंदा करेल आणि त्या निंदेपेक्षा तो निंदा शब्दच मला आठवत नव्हता. ती शत्रू ही हं. तुझी निंदा करेल आणि त्या निंदेपेक्षा कुठलाही दुसरा अपमान तुझ्याकडे नसेल, की मरणदायक अशा वेदना तुझ्या मनामध्ये येतील. कारण तू एक क्षत्रिय आहेस आणि एका क्षत्रियाचा धर्म आहे, की युद्ध केलंच पाहिजे. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत अर्जुनाला, की तुझं कर्तव्य आहे आणि म्हणूनच त्या कर्तव्याला तू पूर्णपणे पार पाडलं पाहिजेस. आणि क्षत्रिय धर्माचं कर्तव्य पालन तू चिकाटीने पार पाडलं पाहिजेस. इथे चैतन्य महाप्रभूंचं उदाहरण हे अशा प्रकारे दिलेलं आहे, की त्यांचा हेतू पुरस्सर, की त्यांनी उच्च हेतुप्रत असं केलेलं आहे आणि भौतिक बंधनातून मुक्ती प्राप्त करण्याचा, की अशा प्रकारे जेव्हा संन्यासत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे, तेव्हा त्यांनी स्वतःला अनर्थ निवृत्ती म्हणून जेव्हा आपण भक्तीचे 9 टप्पे बघतो, त्याच्यामध्ये पहिला टप्पा श्रद्धा आहे, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती.
असे टप्पे आहेत होते. ती अनर्थ निवृत्ती आहे ना, ती अनर्थ निवृत्ती फक्त त्या भगवत भक्तीमध्येच मिळवू शकतो. कारण ती सोपी नाही हो. प्रपंचामध्ये आहोत, आपल्याला सगळ्याची ओढ आहे. हे पण हवंय, ते पण हवंय आणि आध्यात्मिकता पण हवी असं नाही चालणार. तुम्हाला कुठेतरी स्वतःला बंधनं घातली गेली पाहिजेत. तुम्ही स्वतःला कुठेतरी त्या साधनेमध्ये मग तुम्ही करा. तुम्ही तुमची सगळ्या जबाबदाऱ्या पार पडून भगवंतांची सेवा, भगवत भक्ती निश्चितच करू शकता. म्हणून भगवंतांनी ही वर्णाश्रम पद्धतीचं महत्त्व दिलेलं आहे, जे पुढेही आपल्याला 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये जाणून घ्यायचं आहे. तर आपण पुढे जाऊया. माताजी तुमच्या शंकेचं निरसन झालं का? हो, खरे खरे. हरे कृष्ण. नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि स्तन्वो नयोस्तत्वदर्शिभिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे तत्वदर्शी पुरुष आहेत त्यांनी असा निष्कर्ष काढला आहे की जे असत भौतिक शरीर आहे ते चिरकाल टिकू शकत नाही आणि जे सत जीवात्मा आहे ते कधीच बदलत नाही. या दोन्हींच्या स्वरूपाचा अभ्यास करून तत्वदर्शी पुरुषांनी असा निष्कर्ष काढला आहे. तात्पर्य: परिवर्तनशील शरीर स्थायी नसते. आधुनिक विज्ञानाने मान्य केले आहे की विविध प्रकारच्या पेशींच्या क्रिया व प्रतिक्रिया यामुळे क्षणोक्षणी शरीर बदलत असते आणि याप्रमाणे शरीरामध्ये वाढ होते आणि वृद्धत्व येते. पण शरीर आणि मनामध्ये जरी सर्व प्रकारचे बदल झाले तरी जीवात्मा नित्य स्थायी राहतो. पदार्थ आणि आत्मा यामध्ये हाच भेद आहे. स्वभावतः शरीर नेहमी बदलत असते आणि आत्मा शाश्वत असतो. नि निर्वेशवादी आणि सविशवादी या दोन्ही विशेषवादी आणि तत्वदर्शी सविशेषवादी या दोन्ही तत्वदर्शी पुरुषांनी हा निर्णय प्रस्थापित केला आहे. विष्णू पुराणामध्ये 2.12.38 सांगण्यात आले आहे की विष्णू व त्यांचे धाम या सर्वांना स्वयंप्रकाशित आध्यात्मिक अस्तित्व आहे. ज्योतिषी विष्णुर्भुवनानी विष्णू. सत व असत हे शब्द केवळ आत्मा आणि पदार्थाला उद्देशून आहेत. सर्व तत्वदर्शी लोकांचे हेच प्रतिपादन आहे. अज्ञानाने प्रभावित झालेल्या सर्व जीवांना जो उपदेश भगवंतांनी केला आहे त्याचा आरंभ येथपासूनच होतो. अज्ञान नाहीसे करणे म्हणजे पूजक व पूजनीय यांच्यातील शाश्वत संबंध प्रस्थापित करणे. तसेच अंशरूप जीव आणि पुरुषोत्तम श्री भगवान यांच्यामधील भेद जाणून घेणे होय. कोणताही मनुष्य प्रथम स्वतःला जाणून घेऊन भगवंताचे स्वरूप जाणू शकतो. जीव आणि भगवंत यांच्यातील संबंध अंश आणि अंशी किंवा अंश व पूर्ण यांच्यातील संबंधाप्रमाणेच असतो. वेदांत सूत्रे तसेच श्रीमद भागवतात समस्त सृष्ट पदार्थांचे उत्पत्ती स्थान म्हणून भगवंतांचा स्वीकार करण्यात आला आहे. अशा सृष्ट पदार्थांची ओळख परा आणि अपरा किंवा श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशा क्रमाने होते. 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे जीवात्मे परा प्रकृतीत येतात. जरी शक्ती आणि शक्तिमान यांच्यामध्ये भेद नसला तरी शक्तिमानाला भगवंत मानले जाते आणि शक्ती किंवा प्रकृतीला गौण मानले जाते. म्हणून ज्याप्रमाणे स्वामी आणि सेवक किंवा गुरु आणि शिष्य यांच्यामध्ये संबंध असतो त्याप्रमाणे जीव हे नेहमी भगवंताच्या अधीनच असतात. अज्ञानाच्या प्रभावाखाली असे स्पष्ट ज्ञान जाणून घेणे अशक्य आहे. असे अज्ञान काढून टाकण्याकरता आणि सर्व काळी सर्व जीवांना प्रबुद्ध करण्यासाठी भगवद्गीतेचा उपदेश दिला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे सत आणि असत की ज्याच्या पुढे जाऊन पण आपल्याला 7व्या अध्यायामध्ये परा अपरा या गोष्टींचा जो उल्लेख केलेला आहे की या सगळ्या म्हणजे पहिल्या पॅरेग्राफचा जर आपण थोडस चर्चा करायची म्हटली तर इथे शरीराचं आणि आत्म्याचा फरक पुन्हा दाखवलेला आहे की जे काही विज्ञान सांगताय किंवा सेल्सनी बनलेलं आहे, सगळ्या पेशींनी शरीर बनलेलं आहे आणि जसं आपण म्हणतो की जसं आपण शरीरशास्त्र जेव्हा शिकतो तर तेव्हा ज्याप्रमाणे तो शरीराचे वाढ होत असते त्याप्रमाणे त्या पेशींची वाढ होते आणि शरीर वाढत असतं.
त्याप्रमाणे जसं मग आईच्या उदरामध्ये गर्भामध्ये सुद्धा त्या जेव्हा त्या ह्याची वाढ होत असते, गर्भाची वाढ होत असते, तेव्हा पण त्या पेशींनी हळूहळू हळूहळू वाढ होऊन मग ती वाढ होत असते. हळूहळू एखादी सिस्टम्स मग त्या डेव्हलप होत असतात. अशी आपण ही जी जाणलेलं आहे. तर त्याप्रमाणे हे शरीर आहे हे काय आहे? जड शरीर आहे. आणि त्याप्रमाणे हे जो आत्मा आहे हा अविनाशी आहे. आणि शरीर आणि मनामध्ये जरी सगळ्या प्रकारचे बदल, कारण मग सूक्ष्म शरीर आणि स्थूल शरीर. सूक्ष्म शरीर कुठलं आहे? तर मन, बुद्धी आणि अहंकार, जो खोटा अहंकार आहे. आणि त्याचबरोबर जे स्थूल शरीर आहे, जड शरीर आहे, ते पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल. तर यामध्ये आपल्याला सतत बदल दिसतात. कारण मन सुद्धा आपलं अस्थिर असतं. ज्याप्रमाणे मन, बुद्धी आणि अहंकार हे जे 3 तत्व आहेत आणि त्याचप्रमाणे हे 5 जे गोष्टी आहेत, या सगळ्यामध्ये बदल होत असतात आणि त्याच्यामध्ये वाढ होऊन या शरीराची वाढ होत असते. पण हा जो जीवात्मा आहे, हा जो जीव आहे, हा आत्मा आहे, हा अविरतपणे पुन्हा एकदा तेच सांगितलेलं आहे, हा आत्मा बदलत नाही. तो अविरतपणे त्या शरीरामधून प्रवास करत असतो आणि तो शाश्वत असतो. तो सच्चित आनंद असतो. तो भगवंतांप्रमाणेच सत म्हणजे शाश्वत आहे. चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि सतत आनंदमयी आहे. आणि जो अतिशय तो परमात्म्याप्रमाणेच आहे. हा आत्मा आणि परमात्मा, कारण हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे. आणि म्हणूनच इथे आत्मा हा अणू आहे आणि परमात्मा हा विभू आहे. आपण अतिशय डेसिमल आहोत, पण इंडेफिनाइट डेसिमल, आपण इंडेफिनाइट डेसिमल आहोत, म्हणजे अतिशय सूक्ष्म आहोत आपण. आपण अणू आहोत आणि भगवंत हे इंडेफिनाइट म्हणजे ते ते अतिशय विभू आहेत, म्हणजे ते उच्च श्रेष्ठत्व आहे त्यांचं तसं. आणि म्हणून अशा प्रकारे सत आणि असत हे शब्द हे केवळ आत्मा आणि पदार्थाला उद्देशून आहेत. आणि म्हणून असत काय आहे? असत म्हणजे अशाश्वत. अशाश्वत हा देह आहे. सत काय आहे? शाश्वत हा आत्मा आहे. आणि म्हणून जे ज्ञान, ज्याला ज्ञान नाहीये परिपूर्ण, अज्ञानाने जे प्रभावित झालेले आहेत, जो प्रभावित झालेल्या सर्व जीवांना जो उपदेश भगवंतांनी केला आहे, त्याचा आरंभ येथपासूनच होतो. अज्ञान नाहीसे करणे म्हणजे पूजक व पूजनीय यांच्यातील शाश्वत संबंध प्रस्थापित करणे, तसेच अंशरूप जीव आणि पुरुषोत्तम भगवान यातील भेद जाणून घेणं. इथेच तुमच्या अज्ञानरूपी अशा अंधकाराचा नाश होऊन तुम्हाला ज्ञानरूपी असं ज्ञान मिळतं. ज्ञानरूपी असा प्रकाश मिळतो. काय प्रकाश? तर आत्मा आणि परमात्म्यामधला फरक. हा आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे आणि म्हणून इथे कुठेतरी जीव आणि भगवंत याच्यामधला हा फरक आपण जाणायचा आहे. अणु आणि विभू याच्यातला फरक जाणवायचा आहे. म्हणूनच इथे जीव आणि भगवंत यांच्यातील संबंध अंश आणि अंशी किंवा अंश आणि परिपूर्ण, जे पूर्ण कारण भगवंत हे परिपूर्ण आहेत हो. भगवंतांपासून काहीही वेगळं केलं तरी भगवंत हे पूर्णच आहेत. हे ईशोपनिषद सांगतं. ईशोपनिषद मधला पहिला श्लोक आहे. पूर्ण कारण पूर्ण इतके परिपूर्ण आहेत भगवंत, की ज्यांच्यापासून काहीही वेगळं जरी त्यांच्यापासून काही बनलं तरी भगवंत हे परिपूर्णच आहेत. आणि म्हणूनच या शक्ती ज्या आहेत, इथे जो उल्लेख केलेला आहे परा आणि अपरा शक्ती, 7व्या अध्यायामध्ये याचं विश्लेषण अजून केलं जाईल. परा ही शक्ती भगवंतांची श्रेष्ठ शक्ती आहे, अपरा ही भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे. म्हणजे परा ही आध्यात्मिक आणि अपरा ही भौतिक शक्ती आहे. तर आपण या पराशक्तीचाच भाग आहोत, आपण आध्यात्मिकच आहोत. पण कुठेतरी आपण या आध्यात्मिकतेला विसरून आपण या भौतिकतेमध्ये गुरफटतो आहोत, कारण आपल्याला दिलेल्या या आंशिक स्वातंत्र्यामुळे आपण हे सगळं करतो आहोत. नाहीतर आपण म्हणून आपल्याला त्या काठावरच्या म्हणजे त्या, म्हणून त्याला म्हटलेलं मार्जिनल एनर्जी, ती कुठेतरी आपली तटस्थ शक्ती आहोत आपण भगवंतांची. कारण भगवंत याच्यात कुठेही इंटरफिअर करत नाहीयेत. भगवंतांनी आपल्याला आध्यात्मिकच बनवलेलं आहे, परंतु आपण आपली आध्यात्मिकता विसरून, भगवंतांना विसरून आपण फक्त त्या भौतिकतेमध्ये गुरफटतो आहोत. आपण फक्त त्याचा काय म्हणतो ना, त्याचा फक्त आस्वाद घ्यायला बघत आहोत. कारण ती कुठेतरी फक्त इच्छा आहे, आकांक्षा आहे, लोभ आहे त्याचा. आणि म्हणून मद, मोह, मत्सर जे आपण म्हणतो ना, की हे जे षड्रिपू आहेत, या षड्रिपूंनी आपण अतिशय ग्रासलेलो आहोत. आणि म्हणून या भौतिकतेमध्ये आपण गुरफटलेलो आहोत. कारण ही जी भौतिक शक्ती आहे, ही पण भगवंतांचीच बनवलेली आहे. ती तितकीच स्ट्रॉंग आहे,
मोहमाया आणि योगमाया, ही मोहमाया जी आहे ती पण भगवंतांचंच क्रिएशन आहे, भगवंतांचीच निर्मिती आहे. पण भगवंत ज्ञान आपल्याला भगवद्गीतेचं देतायत आणि म्हणून इथे सांगितलेलं आहे, सर्व काळी सर्व जीवांना प्रबुद्ध करण्यासाठी भगवद्गीतेचा उपदेश भगवंतांनी दिलाय, हे अज्ञान काढून टाकण्याकरिता. हे जाणायचंय आणि म्हणून हे ज्ञान आत्मसात करून ते ज्ञान परिपूर्णपणे आपल्याला काय म्हणतो ना ते ते आचरणात आणणं हे जास्त महत्वाचं आहे. भगवद्गीता जगतोय किती हे जास्त महत्वाचं आहे. पुढे भगवंत सांगतायत, अविनाशी तू तद्विद्धी येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति महर्ति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे संपूर्ण शरीराला व्यापून आहे ते अविनाशी आहे असे तू जाण. त्या अविनाशी आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. तात्पर्य: या श्लोकामध्ये संपूर्ण शरीर व्याप्त करणाऱ्या जीवात्म्याच्या स्वरूपाचे विश्लेषण करून सांगण्यात आले आहे. संपूर्ण शरीरात चैतन्य पसरलेले आहे हे कोणीही जाणू शकतो. शरीराला अंश किंवा पूर्ण रूपामध्ये होणाऱ्या सुखदुःखाची जाणीव प्रत्येकाला असते. हा चैतन्याचा प्रभाव. प्रभाव प्रत्येकाच्या स्वतःच्या शरीरापुरताच मर्यादित असतो. एका शरीराच्या सुखदुःखाची जाणीव दुसऱ्या शरीराला होत नाही. म्हणून प्रत्येक शरीर हे एका व्यक्तिगत जीवाचे आच्छादन असते आणि जीवात्म्याच्या शरीरातील उपस्थितीचे लक्षण हे व्यक्तिगत चेतनेद्वारे कळून येते. या जीवाचे परिमाण केसाच्या वरच्या अग्राच्या 1/सहस्त्रांशा इतके आहे असे सांगण्यात येते. याची पुष्टी श्वेतरोपनिषदात 5.9 करण्यात आली आहे. बालाग्रशत भाग्यस्य शतधा कल्पितस्य च भागो जीवा स विज्ञेय स चानन मला येत नाही वाचता कल्पते. केसाच्या वरच्या अग्राचे 100 भागांमध्ये विभाजन केले आणि अशा प्रत्येक भागाचे पुन्हा 100 भाग केले तर असा प्रत्येक भाग हा जीवाच्या आकाराचा परिमाण होईल. याच प्रकारचे प्रतिपादन पुढील श्लोकातही आढळते. केशाग्र भागस्य शतांशः सादृशात्मकः जीवाः सूक्ष्म स्वरूपोय संख्यातीतो हि चित्कणः. आध्यात्मिक चित्कण संख्यातीत आहे व त्यांचे परिमाण आकार हे केसाच्या अग्रभागाच्या 1/10 सहस्रांशा इतके आहे. म्हणून व्यक्तिगत आत्मारूपी चित्कण हा भौतिक अपूर्ण अणुपेक्षाही सूक्ष्म आहे आणि असे असंख्य चित्कण आहेत. ते अतिसूक्ष्म आध्यात्मिक स्फुल्लिंग. हरे कृष्ण. आपण इथे थांबूया थोडं, हरे कृष्ण. कारण इथे पुन्हा अनेक संदर्भ दिलेले आहेत आणि या संदर्भावरून आपल्याला हेच स्पष्ट सगळं दिसतंय. म्हणून अशा प्रकारे या अणु आणि विभू याची तुलना इथे केलेली आहे आणि इथे आत्म्याविषयी सांगितलेलं आहे. तर आपण इथून थोडंसं वाचूया. परमात्म्याच्या अशा अनुरूप अंशाची तुलना सूर्यप्रकाशातील अणूंशी केलेली आहे. सूर्यप्रकाशामध्ये असंख्य तेजोमय अणू असतात. त्याचप्रमाणे भगवंतांची अंशरूपे म्हणजे भगवंतांच्या किरणातील आण्विक स्फुल्लिंग आहे. त्यांना प्रभा किंवा पराशक्ती असे म्हटले जाते. म्हणून कोणी वैदिक ज्ञानाचा पुरस्कर्ता असो अथवा आधुनिक विज्ञानाचा पुरस्कर्ता असो, तो शरीरातील आत्म्याचे अस्तित्व अमान्य करू शकत नाही. पुरुषोत्तम श्री भगवंतांनी स्वतः श्री भगवद्गीतेमध्ये या आत्म्याच्या विज्ञानाचे वर्णन विस्तृतपणे केलेले आहे. अशा या आत्म्याचं वर्णन खूप सुंदर आपल्याला सुरुवातीच्या ज्या काही ओळी आहेत तर त्याच्यामध्ये अत्यंत सुरेख प्रमाणे दिलेलं आहे की कशा प्रकारे हे जे चैतन्य आहे बघा, कारण शरीरामध्ये आत्मा आहे आणि त्या आत्म्याने हे चैतन्य आहे की संपूर्ण शरीर व्याप्त करणाऱ्या जीवात्म्याच्या स्वरूपाचं विश्लेषण याच्यात दिलंय. कारण संपूर्ण शरीरामध्ये चैतन्य पसरलेलं असतं. बघा तुम्ही हे कसं जाणतो आपण की शरीराचा अंश आणि पूर्ण रूपामध्ये होणाऱ्या सुखदुःखाची जाणीव ही प्रत्येकाला असते. हा चैतन्याचा प्रभाव प्रत्येकाच्या स्वतःच्या शरीरापुरताच मर्यादित असतो. कारण हा जो आत्मा आहे हा त्या शरीरापुरताच मर्यादित असतो. कारण त्या शरीरामध्ये तो एकच आत्मा असतो आणि त्या आत्म्याने संपूर्ण शरीरभर
चैतन्य पसरलेलं असतं. आणि म्हणून याची याची प्रचिती आपल्याला कधी येते बघा, जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते, तेव्हा तो आत्मा ते शरीर सोडून निघून जातो. त्या क्षणी आपण त्या शरीराला बॉडी म्हणून म्हणतो बघा, की ज्या वेळेला म्हणजे ही ही हे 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 एक अतिशय प्रॅक्टिकल ही फॅक्ट आहे, की ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीला नावाने उद्बोधत असतो, नावाने हाक मारत असतो आणि नावाने त्याला बोलवत असतो, ज्या क्षणी तो मनुष्य मृत्यू पावतो, त्या क्षणी त्याची बॉडी आली का हा शब्द आपल्या तोंडात येतो. कारण त्याचा आत्मा ते शरीर सोडून निघून गेलेला असतो आणि ते फक्त शरीर राहिलेलं असतं. आणि म्हणून प्रत्येक शरीर हे त्या व्यक्तिगत जीवाचं आच्छादन असतं आणि जीवात्म्याच्या शरीरातील उपस्थितीचं लक्षण हे व्यक्तिगत चेतनेद्वारे कळून येते. हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून मी जेव्हा म्हटलं, की एखादा मनुष्य पाण्यात पडतो, तेव्हा आपण त्याचे कपडे वाचवू का त्या व्यक्तीला वाचवू? त्याप्रमाणे ते आहे. आणि म्हणून या शरीराने या आत्म्याने धारण केलेलं आच्छादन हे शरीर आहे. पण तो जीवात्मा हा जीवात्मा अविनाशी आहे. आणि म्हणून या जीवाचा परिणाम कशा प्रकारे परिमाण केलेला आहे, तर केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतक्या भागांना जेव्हा त्या भागात इतकं त्याचं अस्तित्व आहे, इतका तो सूक्ष्म आहे, तो आपल्या नुसत्या डोळ्यांना दिसणं शक्यच नाहीये, इतका तो सूक्ष्म आहे. आणि म्हणून ती आध्यात्मिकता, ज्या जीवात्म्याची आध्यात्मिकता जाणणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यासाठी बऱ्याच उपनिषदांचा इथे संदर्भ दिलेला आहे. मुंडकोपनिषद आहे, श्वेतोशतरो आपण उपनिषद बघितलं, ज्याच्यामध्ये त्या अंशाचं म्हणजे त्या एकास एक 10,000 इतके जे भाग आहेत, त्या भागा इतका तो सूक्ष्म आहे आत्मा. आणि म्हणूनच इथे आपल्याला शेवटच्या पॅरेग्राफमध्ये पुन्हा तेच सांगितलं, की सूर्यप्रकाशाची तुलना अणूशी केलेली आहे आणि म्हणूनच सूर्यप्रकाशाप्रमाणे मध्ये असंख्य तेजोमय अणू असतात, त्याचप्रमाणे भगवंतांची अंशरूपे म्हणजे भगवंतांच्या किरणातील आण्विक स्फुल्लिंगे आहेत आणि त्यांना पराशक्ती म्हटलेलं आहे. म्हणून ही स्फुल्लिंग भगवंतांनी एका अंशातून सगळ्या विश्वाला व्यापलेला आहे. कारण हा जो अंश आहे ना, हा परमात्म्याचा अंश, हा आत्मा प्रत्येक जीवामध्ये आहे. मग जेव्हा आपण आत्मा आणि परमात्म्याला जेव्हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हा जेव्हा आपण अध्याय घेऊ, 13वा अध्याय, त्याच्यात खूप सुंदर अशी कल्पना दिलेली, खूप सुंदर अशी संदर्भ दिलेले आहेत आणि खूप सुंदर वर्णन केलेलं आहे त्याचं. तर तेव्हा आपण अजून सखोलपणे ते जाणून घेऊया. पण इथे त्या पराशक्तीची स्फुल्लिंग म्हणजे भगवंतांचे अंश आपण आहोत आणि हे आपल्याला या गोष्टीतून जाणून दिलेलं आहे. म्हणून हा आत्म्याचं अस्तित्व हा कितीही विज्ञानाने प्रभावी असो, मग बरेच डॉक्टर्स कितीतरी तुम्हाला इस्कॉनमध्ये म्हणजे अक्षरशः, कारण शेवटी मनुष्य कसा आहे, की मनुष्याचा आत्मा आणि परमात्मा याच्यातला जो संबंध आहे, हा कितीही विज्ञानाने परिपूर्ण असू दे. मग आपण किती उदाहरणं बघतो हो, की ज्या भगवंतांचंच म्हणजे ज्या भगवंतांमुळेच ज्या जीवाचं अस्तित्व आहे. पुन्हा तो श्लोक येतो, ममैवांशो जीवलोके. कारण आपण भगवंतांचे अंश आहोत आणि जे काही आहे ती भगवंतांचीच शक्ती आहे, भगवंतांचेच आपण अंश आहोत आणि या सगळ्यावरती नियंत्रण हे भगवंतांचंच आहे. मग आपण आत्ताच सुद्धा उदाहरण घेतो, इस्रो मधले जे डॉक्टर आहेत, जे प्रख्यात म्हणजे जे वैज्ञानिक आहेत, त्यांनी पहिल्यांदा जाऊन हे सगळं भगवंतांना अर्पण केलं हो. कारण भगवंतांशिवाय हे काहीच शक्य नाहीये. जे काही संशोधन केलं जातं, सगळं केलं जातं, ती कुणापासून आहे तो इंटेलिजन्स? तो भगवंतांपासूनच आहे हो. तो काही असाच उपजत आलेला नाहीये. कारण तिथे कुठेतरी ते मान्य करणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणूनच ती कृतज्ञता हे खूप महत्वाचं आहे. ते ग्रॅटिट्यूड भगवंतांप्रती अत्यंत महत्वाचं आहे. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशीनो प्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. हरे कृष्णा. वाचणार मीनल हो, माताजी, हो माताजी कोणी? वाचते. येस, अविनाशी, अमर्याद आणि शाश्वत जीवात्म्याच्या शरीराचा निश्चितपणे अंत होणार आहे. म्हणून हे भरतवंशजा, तू युद्ध कर. तात्पर्य: स्वभावतःच भौतिक शरीर नश्वर आहे. त्याचा नाश तात्काळ किंवा 100 वर्षानंतरही होऊ शकतो. हा तर काळाचा प्रश्न आहे.
या शरीराचे अनंत काळासाठी पालन करण्याची शक्यताच नाही. परंतु जीवात्मा हा इतका सूक्ष्म आहे की तो शत्रूला दिसूही शकत नाही. मारला जाण्याचे तर दूरच. पूर्वीच्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे तो इतका सूक्ष्म आहे की त्याच्या आकाराचे मोजमाप कसे करावे याबद्दल कोणालाही कल्पना नाही. त्याप्रमाणे दोन्ही स्वरूप स्थितीत मारणे शक्य नाही किंवा भौतिक दोन्ही दृष्टिकोनातून पाहिल्यास शोक करण्याचे काहीच कारण नाही. ते हे कारण हो सॉरी आहे कारण जीवात्म्याला त्याच्या स्वरूप स्थितीत मारणे शक्य नाही किंवा भौतिक शरीराचे दीर्घ किंवा अनंत काळासाठी रक्षणही करता येत नाही. परमात्म्याचा हा सूक्ष्म अंश त्याच्या कर्मानुसार भौतिक शरीर प्राप्त करतो आणि म्हणून धार्मिक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. वेदांत सूत्रामध्ये जीवाला तेजोगुणी म्हणले आहे आणि कारण तो परमश्रेष्ठ प्रकाशाचाच अंश आहे. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश संपूर्ण पालन पोषण करतो, त्याप्रमाणे जीवात्म्याचा प्रकाश या भौतिक शरीराचे पालन पोषण करतो. जीवात्म्याने भौतिक शरीराचा त्याग केल्यावर तात्काळ शरीर सडण्यास प्रारंभ होते. यावरून कळून येते की जीवात्मा हाच या शरीराचे पालन करतो. केवळ शरीर हे महत्वपूर्ण नाही. भौतिक शरीराबद्दल विचार न करता धर्मोप्रीत्यर्थ युद्ध करण्याचा सल्ला अर्जुनाला देण्यात आला होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की तू त्या शरीराचा विचार करू नकोस. त्या शरीरांना तू मारणार आहेस त्यांचा तात्काळ नाश तात्काळ किंवा 100 वर्षानंतरही होऊ शकतो, कारण हे शरीर नश्वर आहे. या शरीराचे अनंत काळासाठी पालन करण्याची शक्यताच नाही, कारण हे शरीर नश्वर आहे. हे शरीर कितीही म्हटलं तरी तुम्ही असंख्य वर्षानुवर्ष त्याचं पालन करू शकत नाही. पण त्याचबरोबर आत्मा मात्र अविनाशी आहे आणि हा आत्मा निश्चितच दुसरं शरीर धारण करू शकतो. ते तुमच्या कर्मानुसार ठरतं आणि म्हणून तुम्ही योग्य कर्म जर तुम्ही आध्यात्मिकता आचरणात आणली तर निश्चितच ते योग्य प्रकारचं शरीर त्याला प्राप्त होतं. हेही पुढे 6व्या आणि 7व्या अध्यायात अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं. आणि म्हणूनच त्याप्रमाणे संपूर्ण सूर्य जसा संपूर्ण जीवाचं संपूर्ण सृष्टीचं सगळ्या सूर्यप्रकाश संपूर्ण सृष्टीमध्ये पसरलेला असतो, तसाच शरीरभर ह्या आत्म्याचं या जीवात्म्याचं जे चैतन्य आहे हे या शरीरभर पसरलेलं असतं आणि या शरीराचं पालन पोषण हा जीवात्माच करत असतो. कारण शरीर मेल्यानंतर ते सडायला लागतं. जेव्हा शरीराचा नाश होतो तेव्हा ते शरीर सडायला लागतं, कारण शरीर नश्वर आहे आणि म्हणून ते नसडायला लागतं. परंतु आत्मा हा अविनाशी आहे आणि तो निश्चितच पुढे नवीन शरीर धारण करतो. ते शरीर मात्र धर्माप्रीत्यर्थ आणि म्हणूनच हा धर्म की तू हे शरीर शारीरिक गोष्टीचा विचार करू नको. हा आत्मा अविनाशी आहे आणि तो निश्चितच त्यांचं पुढचं चांगलं शरीरच धारण करेल. म्हणून या शरीराला कधी ना कधीतरी जायचंच आहे. आत्ता जायचंय का 100 जायचंय, पण तो निश्चितच नश्वर आहे. ये एन वेत्ति हंतारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. मी कृष्ण. वाचते. हा. माताजी वाचतात, ठीक आहे, वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला वाटते की जीवात्मा हा मारणारा आहे किंवा तो मारला जातो, तो अज्ञानात आहे, कारण जीवात्मा मारित नाही किंवा मारलाही जात नाही. तात्पर्य: जेव्हा एखाद्या शरीरधारी जीवाला प्राणघातक शस्त्रांनी दुखापत केली जाते, तेव्हा त्या शरीरातील आत्मा मारला जात नाही हे समजून घेतले पाहिजे. पुढील अनेक श्लोकांवरून कळून येईल की जीवात्मा हा अत्यंत सूक्ष्म असल्याने कोणत्याही भौतिक शस्त्राने त्याची हत्या करणे शक्य नाही आणि त्याच्या आध्यात्मिक स्वरूपामुळे तो मारलाही जाऊ शकत नाही. ज्याची हत्या होते किंवा ज्याची हत्या झाली असे समजले जाते ते केवळ शरीरच असते. तथापि ही गोष्ट शरीराच्या हत्येला मुळीच उत्तेजना देत नाही. मां हिंस्यात सर्वा भूतानी, कोणाचीही हिंसा करू नका, हा वैदिक आदेश आहे. तसेच जीवात्मा मारला जात नाही ही समजूत पशु हत्येलाही प्रोत्साहन देत नाही. कोणाच्याही शरीराची अधिकाराविना हत्या करणे हे निंदनीय आहे. तसेच
ते राष्ट्राच्या आणि भगवंतांच्या दंड संहितेनुसार निश्चितच दंडनीय आहे. तरीही अर्जुनाला केवळ लहरी खातर नव्हे तर धर्मतत्वांकरिता हत्या करण्यास नियुक्त करण्यात आले होते. हरे कृष्ण हरे कृष्ण. किती सुरेख प्रकारे प्रभुपादांनी हे क्लॅरिफाय केलंय इथे आणि क्लिअर केलंय. कारण जर आपण एखाद्या गोष्टीचा बघा की जर त्याचा एखाद्या गोष्टीला जर आपण म्हणतो ना की त्याचा कुठेतरी गैरफायदा घेतला जाईल अशा प्रकारे ती गोष्ट करू शकत नाही. एखाद्या शरीरधारी जीवाला प्राणघातक शस्त्रांनी दुखापत केली जाते तर त्या शरीराच्या आत्म्याला काहीच होत नाही हो. ते शरीर मरलं जातं, ते शरीर मारलं जातं. आणि म्हणूनच जीवात्मा हा अत्यंत सूक्ष्म आहे. पण म्हणून याचा अर्थ असा नाहीये की जीवात्मा मारला जात नाही हे समजून पशु हत्येला की कोणी म्हणतंय की ठीक आहे आत्मा तर मेला नाही जाणार आहे ना, शरीरच मारलं जाणार आहे म्हणून पशु हत्या केली तर काय हरकत आहे. पण नाही, हे चुकीचं आहे आणि ते निंदनीयच आहे. कारण कुणाचीही कोणत्याही शरीराची अधिकाराविना हत्या करणं हे दंडनीय आहे. भगवंतांच्या आदेशानुसार सुद्धा हे दंडनीय आहे. राष्ट्राच्या आणि भगवंतांच्या दंड संहितेनुसार ते दंडनीयच आहे. कारण ही गोष्ट अतिशय चुकीची आहे, ती चुकीचीच आहे. परंतु इथे अधर्माविरुद्ध युद्ध करतोय अर्जुन आणि त्या अधर्माविरुद्ध भगवंतांनी सांगितलेलं आहे की तिथे तू म्हणून भगवंत पहिल्याच अध्यायात सुद्धा अर्जुनाला सांगतायत की पुढेही भगवंतांनी काही अध्यायात उद्देश केलाय की तू फक्त एक निमित्त मात्र आहेस. मी या सगळ्यांचा नाश केलेला आहे कारण हे सगळे अधर्मी आहेत. आणि म्हणून मी सांगितलं तसं की भीष्माला सुद्धा अशा प्रकारे अधर्मीच इथे दाखवलेलं आहे की त्या अधर्माचा नाशच होतो. अधर्माचा कायम विनाशच होतो. तिथे कुठेही त्याला क्षम्यता नाहीये. आणि म्हणून इथे ही गोष्ट क्लिअर केलेली आहे की पशु हत्या हे दंडनीयच आहे. म्हणून जे इस्कॉनमध्ये जो 4 प्रिन्सिपल्स मधला एक आहे मांसाहार करणं हे वर्ज्य आहे. कारण तो कुठेतरी तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी इथे कुठेतरी ती भावना कुठेतरी दुखावली जाते. स्वतःच्या स्वार्थासाठी त्या एखाद्या जीवाचा मत्सर केला जातो आणि त्या मत्सरापोटी त्या जीवाला मारलं जातं आणि त्याचा उपभोग घेतला जातो. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि त्याचा निषेधच केला जातो. म्हणून इस्कॉनमध्ये मांसाहार करणं हे निश्चितच वर्ज्य आहे. अशा प्रकारे त्या गोष्टीचा इथे संदर्भ आणि इथे खुलासा केलेला आहे. 1 सेकंद द्या मला. हरे कृष्ण. तर आपण हा 20वा श्लोक घेऊया आणि मला वाटतं इथे थांबूया आज. तर हा शेवटचा श्लोक आपण घेऊया 20वा. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यं शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हरे कृष्ण. एक हरे मिनिट. कृष्ण. येस हरे हरे. कृष्ण. येस. कोणत्याही काळी आत्म्यासाठी जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. त्याचा जन्म झाला होता असेही नाही. त्याचा जन्म होतो असेही नाही आणि त्याचा जन्म होणार नाही असेही नाही. तो अजन्मा, सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरी त्याचा नाश होत नाही. तात्पर्य: गुणात्मक दृष्ट्या परमात्म्याचा सूक्ष्म अनुरूप अंश आणि परमात्मा एकरूप आहे. शरीराप्रमाणे त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. काही वेळा आत्म्याला कुटस्थ किंवा स्थिर असे म्हटले जाते. शरीरामध्ये 6 प्रकारची स्थित्यंतरे होतात. शरीर मातेच्या गर्भातून जन्म घेते, काही काळासाठी राहते, त्याची वाढ होते, त्यापासून काही परिणाम उत्पन्न होतात, हळूहळू त्याची झीज होते आणि शेवटी लुप्त होते. परंतु आत्मा अशा परिवर्तनातून जात नाही. आत्म्याचा जन्म होत नसतो, परंतु तो एक भौतिक शरीर धारण करीत असल्यामुळे त्या शरीराचा जन्म होतो.
त्या ठिकाणी आत्मा जन्म घेत नाही आणि मरतही नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू हा निश्चितपणे आहे. आणि आत्म्याला जन्म नसल्यामुळे त्याला भूत, वर्तमान आणि भविष्यही नाही. आत्मा हा सनातन, नित्य अस्तित्वात असणारा आणि पुरातन, अर्थात ज्याचा जन्म झाला आहे अशी इतिहासातही नोंद नाही. शरीराच्या प्रभावाखाली आपण आत्म्याच्या जन्माचा इतिहास वगैरे शोधत असतो. शरीराप्रमाणे कोणत्याही काळी आत्मा वृद्ध होत नाही. म्हणूनच तथाकथित वृद्ध मनुष्याला बालपणातील किंवा तारुण्यातील चैतन्य आपल्यातही आढळून येते. शरीरातील होणाऱ्या बदलांचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. वृक्ष किंवा इतर कोणतीही भौतिक गोष्ट ज्याप्रमाणे क्षीण होते त्याप्रमाणे आत्मा क्षीण होत नाही. आत्म्यापासून इतर उपफलेही निर्माण होत नाहीत. शरीरापासून उत्पन्न होणारी उपफले म्हणजे मुले बाळे आहेत व ती म्हणजे विविध स्वतंत्र जीवात्मेच असतात आणि केवळ शरीराच्या प्रभावामुळेच ती विशिष्ट मनुष्याची आहेत असे वाटतात. आत्म्याच्या उपस्थितीमुळे शरीराची वाढ होते, पण आत्म्याला उपफले नसतात किंवा त्याच्यामध्ये स्थित्यंतरही होत नाही. म्हणून आत्मा हा 6 प्रकारच्या शारीरिक स्थित्यंतराच्या पलीकडचा असतो. पुढे कठोपनिषद मला श्लोक नसेल तर आपण हे पुढे वाचू. आत्म्याचे एक मिनिट हं. कारण बरंच आहे. तर आपण हे वाचूया. परमात्मा आणि जीवात्मा हे कठोपनिषदातलं उदाहरण आहे. परमात्मा आणि जीवात्मा. पानाच्या शेवटी आहे ते ना. शेवटी आहे ते कठोपनिषदातलं उदाहरण आहे. सगळे संदर्भच आहेत म्हणजे तर आपण हा संदर्भ एक वाचूया. वाचू का? हा वाचा वाचा. परमात्मा आणि जीवात्मा दोघेही जीवाच्या एकाच वृक्षरूपी शरीरामधील हृदयामध्ये स्थित आहेत. जो भौतिक इच्छा व शोक यापासून मुक्त झाला आहे, केवळ तोच भगवत कृपेने आत्म्याचा महिमा जाणू शकतो. पुढील अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे परमात्म्याचेही उगमस्थान आहेत किंवा आणि आपले मूळ स्वरूप विसरणारा अर्जुन हा अनुरूप जीवात्मा आहे. म्हणून त्याला श्रीकृष्ण किंवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींकडून म्हणजेच आध्यात्मिक गुरु ज्ञानप्राप्ती करून घेणे आवश्यक आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. अतिशय सुरेख प्रकारे हा जो आत्म्याचे जे सगळे गुणधर्म सांगितलेले आहेत आणि कशा प्रकारे पुन्हा शरीर, मग हे सगळे श्लोक आपण जे बघतो आहोत, मग पुढे जाऊन आपल्याला जो श्लोक अगदी जाणायचा आहे, नैनम छिन्नंती शस्त्राणि नैनम दहती पावकः. कारण या आत्म्याला कशाही प्रकारे काहीही होऊ शकत नाही, कारण हा चिरंतन आहे, सनातन आहे, पुरातन आहे. कारण जे होत आहेत ते बदल फक्त शरीरामध्ये होत आहेत आणि त्याची झीज होते आणि ते लुप्त होतंय, कारण ते 6 प्रकारच्या बदलातून जात असतं. जसं ते त्याचा जन्म होतो, काही काळासाठी राहतं, त्याची वाढ होते, त्याच्यामध्ये परिणाम उत्पन्न होतात आणि हळूहळू मग जे जीर्ण होऊन ते लुप्त होतं. हे सगळे शरीरातले परिणाम आहेत. परंतु इथे आत्म्याला कुठल्याही प्रकारचा जन्म नाही, कारण ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू निश्चित आहे, कारण ते शरीर आहे आणि शरीराचा जन्म होतोय आणि शरीराचा मृत्यू, शरीर मृत्यू पावत आहे. पण आत्मा मृत्यू पावत नाही. आत्मा हा अचिंतन आहे, आत्मा हा अचेतन आहे, आत्मा हा अविनाशी आहे आणि आत्मा हा सदैव निरंतर म्हणजे सच्चित आनंद आहे आणि अशा प्रकारे जो शाश्वत आहे. आणि म्हणूनच इथे ज्या प्रकारे झीज होतीये, जी काही झीज आणि क्षीणता होतीये ती शरीराची होतीये. शरीराला मुलं बाळ होत आहेत, ती या सगळ्यावरती जे काही शरीराच्या संलग्नतेमध्ये आधारित आहेत, हे सगळे शारीरिक बदल आहेत आणि म्हणूनच ते शरीराशी निगडीत आहेत. परंतु इथे आत्म्यावरती त्याचा कुठलाही परिणाम होत नाही आणि म्हणून कठोपनिषदामध्ये खूप सुंदर उदाहरण आहे, की आत्मा आणि परमात्मा हे शरीररूपी झाडावर राहत आहेत आणि म्हणूनच हा आत्मा या परमात्म्याचाच अंश आहे. हा परमात्मा सगळं निरीक्षण करतोय हो, पण आत्मा कुठेतरी फक्त स्वतःच्याच गोष्टीमध्ये गुरफटलेला आहे, जे आपल्याला 13व्या अध्यायात खूप छान अजून त्याचं विश्लेषण आहे. पण इथे सांगण्याचा उद्देश हा आहे, की एका शरीररूपी झाडावरती हे 2 असे पक्षी बसलेले आहेत, आत्मा आणि परमात्मा.
आणि म्हणूनच हा परमात्मा हा श्रेष्ठ आहे आणि हा आत्मा हा इथे अर्जुन आहे, जो अर्जुन भगवंतांकडून हे ज्ञान घेतोय. आणि हे आत्म्यरूपी ज्ञान, आत्मसाक्षात्काराचं ज्ञान ज्यावेळेला त्याला येईल, त्यावेळेला तो शरीर आणि आत्म्यामधला फरक जाणवेल आणि मग तिथे कुठेतरी त्याला तो जाणून घेऊन त्याला युद्धासाठी स्वतःला तयार करायचं आहे. आणि म्हणूनच तो युद्ध निश्चितच त्याने केलं पाहिजे. हे इथे भगवंतांना सांगायचं. हे ज्ञान अतिशय आवश्यक आहे. मला वाटतं इथे आपण थांबूया आज. 20 श्लोक आपले झालेले आहेत. 5:30 होऊन गेलेत. तर आपण आज इथे थांबूया आणि पुन्हा मंगळवारी कसं जमतंय, तर मंगळवारी निश्चित पुन्हा आपण भेटण्याचा प्रयत्न करू. या मंगळवारी मी जसं म्हटलं काहीतरी मोठा जिओचा मेजर इश्यू होता, कारण मी सगळं सेट केलं. पण ते कुठेतरी सतत इंटरनेटचा इश्यू येत असल्यामुळे मला वाटलं पुन्हा मग काहीतरी गडबड होत राहील. तर म्हणून मी घेऊ शकले नाही वर्ग. पण रेकॉर्डिंग थांबवते मी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, एक विचारायचं